लाव ना. कसा आहे क्लिप दिस. हेलो. हाँ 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 आ गई. हाँ हाँ ओके ओके. मैं अच्छा अच्छा मैं गाड़ी में थी. हाँ ठीक. ओके. हाँ ठीक. आदित्य कौन है? हेलो हेलो. हाँ ठीक है चालेल मी चालू करते. ओके ओके. हाँ ओके. सो तुमचं केमिस्ट्री आणि बायोचं लेक्चर झालं. मराठी समजतं सगळ्यांना? कोणाला काही इश्यूज? हे कव्हर होतं ना इतकं? ऑनलाईन पण काही स्टुडंटचे. फाईन. त्यांच्यासोबत इंटरॅक्शन आजच होणार नाही. इंटरॅक्शन तुमच्यासोबतच आहे. ते फक्त ऐकणार. कनेक्ट करू शकते? कमेंट ओके. सो मला चेक करत राहावं लागेल. ओके. मला ऑनलाईनचं माहिती नाही, सवय नाही. सो सरांनी तुम्हाला सांगितलंय फिजिक्स आणि मॅथ्स दोन्ही सब्जेक्ट मी घेणार आहे आजपासून. ठीक आहे. सो तुमचे मॅथ्सचे कुठले कुठले टॉपिक झालेत? मॅथ्स पार्ट 1 आय थिंक कम्प्लीट झाले. कम्प्लीट म्हणजे 3-4 टॉपिक झाले. आय थिंक इट इज लॉजिक, मॅट्रायसेस, राईट, वेक्टर्स अँड स्ट्रेट लाईन. यू आर कम्प्लीटेड विथ दिस. वी विल स्टार्ट विथ डिरेक्टली पार्ट 2 ज्याच्याबद्दल खूप सारी भीती आहे. मराठी समजतं ना शॉर्टली? सो मॅथ्स पार्ट 2 मधला पहिला टॉपिक आहे तुमचा डिफरन्सिएशन. इज इट? याच्यामध्ये 11th तुम्हाला स्टार्ट कुठून होत होतं? फंक्शन्स, देन लिमिट, देन कंटिन्युटी, देन डिफरन्सिएशन. सो मॅथ्सचं डिफरन्सिएशन स्टडी करताना फिजिक्स मध्ये पण तुम्हाला हा पार्ट होता, राईट? फिजिक्स मध्ये 11th स्टँडर्डचा फर्स्ट नाही सेकंड चॅप्टर आहे मॅथमॅटिकल मेथड्स, ज्याच्यामध्ये कॅल्क्युलस नावाचा एक पार्ट आहे ज्याच्यात तुम्ही डिफरन्सिएशन आणि इंटिग्रेशन शिकता. डिफरन्सिएशनची थिअरी किंवा डिफरन्सिएशन कुठून आलं त्याचं बेसिक बघायचं तर तुम्हाला परत फिजिक्स मध्ये येईल. सो जेव्हा आपण मोशन इन अ प्लेन, लॉज ऑफ मोशन बघणार आहे तेव्हा मी त्याच्या थिअरी बद्दल तुम्हाला सांगतो. क्लिअर? आता डिफरन्सिएशन स्टार्ट करूया डिरेक्टली फ्रॉम द फॉर्म्युलाज. परत एकदा सांगते, मॅथ्सचं डिफरन्सिएशन स्टडी करताना यू जस्ट हॅव टू स्टार्ट विथ द फंक्शन्स. ऍटलीस्ट यू नो द फंक्शन्स. कुठले कुठले टाइप्स आहेत फंक्शन्सचे माहिती आहेत? डिफरन्सिएशन मध्ये एक टॉपिक आहे डिफरन्सिएशन और इंटिग्रेशन. इंटिग्रेशन बाय पार्ट्स ऐकलंय? दॅट इज युअर UV रूल. त्याच्यामध्ये तुम्ही लिएट रूल यूज करता. पेन होत आहे नीरज? हा सांग. ज्याच्यामध्ये तुम्ही लिएट रूल यूज करता. काय तो लिएट रूल? These are nothing but the functions. L stands for logarithmic function. I stands for inverse functions. माहिती आहे? ऐकलंय? माहिती नाही? This is Liet rule. Logarithmic functions, inverse functions, algebraic functions, trigonometric functions, and exponential functions. What is this logarithmic? Simply log of something. Okay. I is inverse. Inverse च्या आधी मी trigonometric सांगते. So किती आहे trigonometric functions? 6. Sin, cos, tan, cosec, sec, cot. त्याच्याच हे inverse functions. Sin inverse of x, cos inverse of x, tan inverse of x, cosec inverse of x, sec inverse of x, cot inverse of x. A is algebraic. Algebraic मध्ये तुमचे येतील polynomials, cubic functions like x square, x cube plus 3 and so on. T सांगितलं trigonometric functions. Exponential is of the format e raised to power x. It can be e raised to power tan x also. So what is this e raised to power tan x? It is known as composite function. Composite म्हणजे काय? It is a combination of more than one function. So here it is first function is exponential and the second one is trigonometric. ठीक आहे? So these are nothing but the functions. Function बद्दल आहे मग ते 1 functions and on 2 and on. Function नंतर येतं लिमिट. So limit is फंक्शन सोबत डील करताना फंक्शन्स मध्ये या एक्स व्हेरिएबलचे व्हॅल्यू सबस्टिट्यूट करताना व्हॉट एव्हर द रिस्ट्रिक्शन्स आर दे आर गिवन इनसाइड द लिमिट.
So limit x tends to 0. This can be read as limit x tends to 0. What is this tends to? It is approaching but never touching. So its value can be 0.00001. Okay, but it is never 0. So this is x tends to 0. This will be in limit detail मध्ये नंतर बघूया. Function झालं, limit झालं, continuity. So continuity is how the function is continuous or discontinuous. आपण एक example घेऊया. For example, sin of x. आपण थोडं introductory lecture सारखं घेऊ, मग आपण start करू from the differentiation. So sin x चा ग्राफ माहिती आहे कसा असतो? कुठून स्टार्ट होतो? ओरिजिन +1 और -1 इथून स्टार्ट होतो. दिस इज sin x. cos x इथून स्टार्ट होतो. सो cos x लीड करतो π/2, sin x लॅग करतो π/2. π/2 इज 90 डिग्री आणि sin x मागे आहे, cos x पुढे आहे. ठीक आहे. So this function is always continuous. It will have value for each and every angle or each and every theta. So this is your continuity. मग continuity again डिटेल मध्ये बघू. ठीक आहे. सो फंक्शन झालं, लिमिट झालं, कंटिन्युटी झालं, मग येतं तुमचं डिफरन्सिएशन. सो डिफरन्सिएशन सीईटी साठी और कुठल्या पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम साठी प्रिपेअर करताना पहिल्यांदा चेक करायचे सगळे फॉर्म्युलाज. कॉम्पिटेटिव्ह मध्ये एक स्ट्रॉंग पॉइंट असा आहे की तुम्हाला डेरिव्हेशन्स बिलकुल नाही, बट एक असा वीक पॉइंट तुम्हाला लर्न खूप करावं लागतं. आता तुम्ही बोर्डच्या टाइमला हे फॉर्म्युला जास्त यूज केले असतील तर यू कॅन रिमेंबर दिस. ठीक आहे. बट मग माहित नसतील तर मग आत्ता पाठ करणं इज नॉट पॉसिबल. सो बेटर आहे जास्तीत जास्त सॉल्व्ह करा, प्रॅक्टिस करा. ठीक आहे. रिवाइज करून देते, एक एक फंक्शन सांगते, मला तुम्ही त्याचे आन्सर सांग. कोणतं बुक येते? तुझं मॅथ्स नाही आहे का? नाहीये. ओके. सो मी तुम्हाला एक एक फंक्शन सांगते, मला तुम्ही त्याचा डेरिव्हेटिव्ह सांग. बघू तुम्हाला येत असेल तर ठीक आहे, अदरवाइज ऐकते. कमेंट सेक्शन इकडे. हाँ अच्छा नाही येत ना पण नोटिफिकेशन. ओके ठीक आहे. सो बेसिक फंक्शन फर्स्ट तुमचा आहे ना मॅथ्स दोघांचा टेक्स्टबुक आहे का? पण बंद ठेवा. फंक्शन सांगते, मला डेरिव्हेटिव्ह सांग. कॉन्स्टंट फंक्शन असेल, कॉन्स्टंट यू नो 2 3 -5 हा 5.2 व्हॉटएव्हर. कॉन्स्टंट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह 0. श्योर. नेक्स्ट इज सिम्पली x रेज टू n. आपण एक एक घेऊया. कॉन्स्टंट आहे 0. x raised to n is n into x raised to n minus 1. Is it? So you can calculate the derivatives of x square, x cube, x raised to 11 using this formula. Even you can calculate the derivatives of x raised to -11 using this formula. You just have to substitute n is equal to -11. So here it will be -11 minus 1, that is -12. Okay, fine. Next one is 1 upon x. 1 upon x चा डेरिव्हेटिव्ह log x चा डेरिव्हेटिव्ह 1 upon x आणि 1 upon x चा इंटिग्रेशन log x. It is -1 upon x square. If you are not able to remember this derivative, you can again calculate using this formula. How? 1 upon x is nothing but x raised to -1, right? That is -1 into x raised to -1 -2 -1 upon. Simple as that. ठीक आहे. अजून तुमच्या बुक मध्ये कुठलं तरी 1 upon x raised to n चा डेरिव्हेटिव्ह दिला, 1 upon x raised to n आणि काहीतरी फॉर्म्युला आहे. या दोघांची काही गरज नाही, जस्ट यूज दिस फॉर्म्युला. इट इज मोर दॅन सफिशियंट. रिड्यूस करा तर पटपट होईल. टाइम खूप कमी आहे ना. समजले तितके डेरिव्हेटिव्ह माहिती होते हे, आता माहित करून घ्या. नेक्स्ट इज रूट एक्स. फोर्थ इज स्क्वेअर रूट ऑफ एक्स. It is 1 upon 2 root x. Again, या फॉर्म्युलाचा यूज करून याचा डेरिव्हेटिव्ह पण कॅल्क्युलेट करू शकता. रूट एक्स इज नथिंग बट x raised to root x is x raised to cube root of x is x raised to 1/3. Simple. Raised to 1/2 means you have to substitute n is equal to 1/2. You will get this formula. ठीक आहे, लक्षात राहत असेल तर well and good. The next one is
e raised to x. E raised to x a derivative, e raised to x as it is. Next one, a raised to x. E is exponential term, x is your variable. What do you mean by variable? Its value can vary. Yeah, you can use any value for this x. Next one is a raised to x. Again, x is variable, but the a is, it is constant. So this can be of the format 5 raised to x, 7 raised to x, minus 12 raised to x it can be. So a is your constant and its derivative is a raised to x into log of a. Remember, this is log of a and not log of x. Okay, so this a is your constant, a raised to x into log of. The next one is log of x. काय derivative? आत्ताच सांगितलं ना कोणीतरी. It is 1 by x. Next one is log of x to the base a. What is this a? A is your constant. Logarithm से formulas माहिती आहेत? Log of a into b, log of a upon b. माहिती आहेत? Log of a into b is log of a divided by b is log of a upon b is लिस्ट अप करून देते मी तुम्हाला फॉर्म्युला. ठीक आहे, ते इथे यूज करायचे. सो log of x upon log of a is basically log of x divided by log of a and now take its derivative. So now log of a is constant. Constant चा derivative 0 नाही लिहायचा because there is another function with this log of a. So keep as it is 1 upon log of a. Now log of x a derivative 1 upon x. So the derivative of log of x to the base a is 1 upon x into, I am repeating, log of x to the base a can be written as log of x upon log of a. Now keep this log of a as a constant because it is having another function with itself. Log of x a derivative 1 upon x. So the answer is 1 upon x into log of. समजलं कसं आलं? आता log ची लिस्ट करून देते लगेच आठवलंय. So तुम्हाला काही नोट करून घ्यायचं असेल तर तुम्ही करून घ्या. मला तसं सांगा. लॉगचा फॉर्म्युलाज बघा. लॉग ऑफ a into b is log a plus log b. Log of a divided by b is log a minus log b. Next, log of a raised to b is b into log of a. एकदम बेसिक फॉर्म्युलाचा. Log of a to the base b is log of a upon log of b. याचा अजून एक फॉर्म्युला आहे. Log of a to the base b is 1 upon log of b to the base a. I'm just changing the base so it will go into the denominator. समझता है? So log of a to the base b can be also written as this. Again, log of e raised to x or any function f of x is f of x. So log and e cancels out each other. It is like plus minus. So जेव्हा जेव्हा log remove करायचा असतो, we will use exponential factor. Whenever you have to remove the exponential factor, you will use the log. Then log and exponential will cancel out each other. काय राहिलं directly? f of x. With a tan असेल तर tan of x, sin असेल तर sin of x, x square असेल तर x square as it is. समजतंय? अजून एक एक आठवलं तर मी इथे ऍड करून देते. हे खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहेत. इव्हन तुम्हाला फिजिक्स मध्ये पण बऱ्यापैकी लागतो. ठीक आहे. सो इथे तोच यूज केलेला आहे. लॉग ऑफ एक्स टू द बेस ए इज लॉग ऑफ एक्स अपॉन लॉग ऑफ.
Done. Done. Next. दिसत नाहीये. ओके ना, ठीक आहे, थोड्या वेळाने टाकू आपण. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह, एवढे दोन डेरिव्हेटिव्ह तर पक्का माहित असतात, फिजिक्स मध्ये लागतात ना सारखे. टॅन एक्स इज इनवर्स सांगतोय मे बी तू, और इंटिग्रेशन सांगतोय. टॅन एक्स इज सेक स्क्वेअर एक्स. कोसेक एक्स इज, लक्षात ठेवा इथे सिंगल सिंगल टर्म्स. टॅन आला की स्क्वेअरिंग आहे, कॉट आल्यावर पण स्क्वेअरिंग आहे, मायनस कोसेक स्क्वेअर. पेअर पेअर मध्ये लक्षात ठेवा, साइन कॉस, कॉस मायनस साइन. टॅन टॅन आणि कॉटची पेअर असते ना. टॅन इज सेक स्क्वेअर एक्स, कॉट इज मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. मायनस बद्दल आपण थोडस नंतर. सेक एक्स, कोसेक एक्स आणि सेक एक्सच्या आन्सर मध्ये दोन दोन टर्म. सो सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एक्स टॅन एक्स, कोसेक एक्सचं मायनस कोसेक एक्स कॉट एक्स. तिथे झाला ना सेक, म्हणून तिथे. आता अजून एक शॉर्ट ट्रिक, जिथे जिथे सी आहे त्याच्या त्याच्या आन्सर मध्ये नेगेटिव्ह. माहित होतं, म्हणजे चुकणार नाही. ठीक आहे. सो साइन कॉस सिंगल सिंगल टर्म्स आहेत, अल्टरनेट डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे. टॅन एक्स कॉट एक्स सिंगल टर्म्स आहेत, बट देयर इज अ स्क्वेअरिंग. सो सेक स्क्वेअर एक्स मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. डन विथ दिस. कोसेक आणि सेक मध्ये दोन दोन टर्म्स आहेत, तो फंक्शन पण लिहायचा आणि अजून एक फंक्शन आहे त्याच्यासोबत. सेक एक्स इज सेक एक्स टॅन एक्स, कोसेक एक्स इज मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. डन. आणि आठवणीने जिथे जिथे सी पासून फंक्शन स्टार्ट होत आहे, राईट डाऊन नेगेटिव्ह साईन. हे झाले तुमचे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह. ऑलमोस्ट इथे सगळे फंक्शन कव्हर झालेले आहेत आणि इथे इनवर्स वगैरे राहिले. ठीक आहे. आता नेक्स्ट आपण बघूया. फॉर एक्झाम्पल, इफ यू हॅव two functions and there can be addition, subtraction, multiplication and division. So हे सगळे single single functions होते. If you have the combination of more than one function, for example x plus cos x. So x is algebraic function, cos x is trigonometric function. Two functions are there and there is addition, right ना. So जेव्हा जेव्हा दोन functions ची addition असते किंवा subtraction असतं, तेव्हा दोन्ही functions take its derivative separately and add or subtract respectively. X चा derivative sure नक्की. So it is 1 प्लस असेल तर प्लस, मायनस असेल तर मायनस. आपण सध्या फक्त प्लस. कॉस चा डेरिव्हेटिव्ह मायनस. आता डायरेक्ट करायचं, स्टेप्सला मार्क्स नाहीयेत, आन्सरला मार्क्स. सो इट इज 1 मायनस साइन. सो इफ द फंक्शन्स आर किंवा इफ देर इज ऍडिशन ऑफ टू फंक्शन्स, टेक इट्स डेरिव्हेटिव्ह सेपरेटली आणि त्यांची परत ऍडिशन करायची. सबट्रॅक्शन असेल तर सबट्रॅक्शन. फॉर एक्झाम्पल 2x मायनस साइन एक्स. 2x चा डेरिव्हेटिव्ह 2, कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह 1, मायनस ऍज इट इज साइन एक्स चा डेरिव्हेटिव्ह. डन. ऍडिशन सबट्रॅक्शनला जास्त कॉम्प्लिकेटेड नाहीये. द नेक्स्ट इज मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. डू यू नो द फॉर्म्युलाज? काय मल्टिप्लिकेशनचा फॉर्म्युला? जर असं असेल, डी बाय डी एक्स ऑफ u into v. u is your first function, v is your second function. डिव्हिजनच आहे. ट्राय. लक्षात ठेवा, एक एक टॉपिक मी सांगत जाईल, ऍटलीस्ट थोडंफार बघून घ्यायचं. ठीक आहे. रिवाइज करतोय कारण आपण, दॅट इज नॉट इट. सो इट इज असं u into dv by dx असं नको. Whenever there is a multiplication, its answer is first function into derivative of second plus second function into derivative of first. It can be written as u into dv by dx plus v into du by dx. त्याच्यापेक्षा हे इझी वाटतं. फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड अँड सेकंड फंक्शन प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. यू कॅन कन्सिडर एनी ऑफ द फंक्शन फर्स्ट अँड सेकंड, काहीही इश्यू नाहीये. इंटिग्रेशनच्या टाइमला द सिक्वेन्स इज इम्पॉर्टंट. Most important, the sequence clear true. So this is multiplication rule. Division rule, d by dx of u divided by v.
माहितीये कोण? दोन फॉर्म्युला असतात याच्यात. हा, आता हा फॉर्म्युला तुमच्या टेक्स्टबुक मध्ये नाहीये. 11च्या टेक्स्टबुक मध्ये वेगळाच फॉर्म्युला आहे जो की कन्फ्युजिंग आहे. दिस इज मच सिम्पल. याच्या ऑपोजिट करायचं. न्यूमरेटर नाही घ्यायचा, आधी डिनॉमिनेटर. सो d by dx of u upon v, that is whenever there is a division, denominator into derivative of numerator minus numerator into derivative of denominator whole divided by denominator चा स्क्वेअर. सिंपल आहे. उलट करायचं फक्त मल्टिप्लिकेशनला मायनस साइन द्यायचं आणि आठवणीने खाली द्यायचं 1/. ठीक आहे. दिस इज मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. आणि तुम्हाला खूप सिंपल क्वेश्चन्स पण विचारतात मल्टिप्लिकेशन डिव्हिजनचे. फक्त काय माहित पाहिजे, सॉल्व्ह करता येईल. आणि ना प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे मॅथ्सला. फिजिक्सला कसं आहे, हाताखालून गेलं तर तिथं ओळखीचं वाटतं. मॅथ्सला कंटिन्युअस सॉल्विंग पाहिजे. मॅथ्स रीड करून करू नका, कसं सॉल्व्ह केलंय बघू नका, पेनने सॉल्व्ह करा. ठीक आहे. स्वतः आणि बघितलं वाटतं काहीतरी अवघड, स्टार्ट तर करा ऍटलिस्ट. कुठेतरी अर्ध्यापर्यंत पोहोचतात. अजून एक गोष्ट कदाचित ती सांगितली असेल तुम्हाला कोणी, तुमचा पेपर एमसीक्यू पॅटर्न मध्ये कॉम्पिटेटिव्ह जे पण कोणी देतात, सीईटी, जेई, नीट, हे काही 4 ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. एक ऑप्शन इझिली एलिमिनेट होतो, थोडंसं डोकं लागलं. सेकंड ऑप्शन कॉन्सेप्ट माहित असेल तर एलिमिनेट होतो. थर्ड ऑप्शन सॉल्व्ह केल्यावर एलिमिनेट होतो. आणि मग फोर्थ ऑप्शन भेटतो. पण हे दोन एलिमिनेट झाल्यावरती उरलेले दोन खूप सिमिलर असतात. त्याच्यासाठी तुम्ही नीट अभ्यासच केलेला पाहिजे. दिस इज अबाउट द न्यूमेरिकलचा. थिअरी वाला पार्ट अजून वेगळा. थिअरी मध्ये कसं आहे, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट. सो यू शुड नो ऑल द स्टेटमेंट्स आउट ऑफ द 4 स्टेटमेंट, तर कळेल रॉंग कोणता आहे. राईट ना. प्रिपरेशन करताना हे पण थोडंसं डोक्यात ठेवा. आणि काही असे असतात, ऑप्शन्स कडे जायचं नाही, यू जस्ट सॉल्व्ह इट, यू विल गेट द आन्सर. हा, काही ऑप्शन्स थ्रू पण जावं लागतं, त्याच्याशिवाय समजतच नाही तुम्हाला. समजलं पाहिजे कुठल्या टाईपचा क्वेश्चन, प्रॅक्टिसनेच होणार आहे. सो कंटिन्युअस सॉल्विंग चालू, थोडेसे दिवस राहिलेत. नेक्स्ट आहे ऍडिशन झाला, सबट्रॅक्शन झाला, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन डन. सो these were the rules of the differentiation you can consider. फंक्शन्स एक किंवा एकापेक्षा जास्त असेल तर आयदर त्यांचं ऍडिशन असेल, और सबट्रॅक्शन, और मल्टिप्लिकेशन, और डिव्हिजन, नथिंग अनदर दॅन दिस. नेक्स्ट इज कॉम्पोजिट फंक्शन. डू यू नो दिस कॉम्पोजिट फंक्शन? फंक्शनचे टाइप्स बघूया जे तुमच्या बुक मध्ये आहेत. बुक तर आहे ना सगळ्यांकडे टेक्स्टबुक? आज नाही पण आहे ना घरी? ठीक आहे. मॅथ्स नाही लागत काय, मी सांगत जाईल तुम्हाला. सो पहिला फंक्शनचा टाइप आहे तुमचा कॉम्पोजिट. काय झालं कॉम्पोजिट? इट इज अ कॉम्बिनेशन. फंक्शन ऑफ फंक्शन ऑफ फंक्शन ऑफ एक्स. इट कॅन बी लाईक दिस. सो फर्स्ट आहे तुमचा टॉपिक. याच्यामध्ये काही डाऊट आहे? हे फॉर्म्युला सगळे माहित होते. 2-3 करायची गरज नाहीये, एकच करायचा. ठीक आहे. बाकीचे लक्षात ठेवा. सॉल्व्ह जेवढं करणार तेवढे लक्षात राहतील. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स, ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, दीज आर मोस्ट इम्पॉर्टंट. सगळीकडे लागतात. केमिस्ट्रीच्या केमिकल कायनेटिक्स मध्ये पण लागतात. सो आपण आता फंक्शनचे टाइप्स बघूया. स्टार्ट करूया बेसिक कॉम्पोजिट फंक्शन पासून. फंक्शनचे टाइप्स तर कळाले, लिहिट सिम्पली. सो 4-5 प्रकारचे फंक्शन्स आहेत. दिस फंक्शन्स कॅन बी कंबाईन युजिंग ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. वी विल कंबाईन इट and we will see how you can find out its derivative. So composite function can be of the format, for example, sin of x. सगळ्यात सिंपल फंक्शन आहे. कुठलं फंक्शन आहे? ट्रिग्नोमेट्रिक. sin of x square. So first function is trigonometric. Trigonometric पुढे जाऊन x square is again algebraic. राईट ना. क्वाड्रॅटिक म्हणू शकता तुम्ही. x square plus bx plus. Sin of x raised to or x raised to log x. So first function is trigonometric, second is algebraic, third is logarithmic. समजताय? Next, log of sin of x raised to log x. First function is now logarithmic, then it is trigonometric, then algebraic, and then logarithmic. So it can be function of function of function of function. मग डेरिव्हेटिव्ह कसं घ्यायचं? सगळ्यात बाहेरच्या फंक्शनचा आधी, देन त्याच्यामधला जोपर्यंत you'll get dx by dx that is 1, up to then you have to take its derivative. ठीक आहे. मग आता एक्झाम्पल घेऊया एखादा सिंपल. log of sin of x square. 3 फंक्शन्स आहेत.
लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह आधी लॉग आहे ना, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहित पाहिजे, 1/x. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स. एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x. हे तिन्ही डेरिव्हेटिव्ह माहित असेल तरच सॉल्व्ह करू शकता, एक जरी माहित नसेल तरी. ठीक आहे. सो पहिल्यांदा कोणाचा डेरिव्हेटिव्ह घेणार, लॉग ऑफ एक्स. इट इज 1/, we will consider this whole as x. So log of x is 1/x. Again derivative of this. मी जम्प करते, स्किप करते, तुम्ही पण असंच करायचं. साइनचा डेरिव्हेटिव्ह अगेन, साइन ऑफ एक्स इज cos of x, but this is not x. Again x square चा डेरिव्हेटिव्ह 2x. So the answer is 2x into cos of x square divided by sin of x square. Again you can solve it. 2x cos upon sin is cot of x. रॅन्डम घेतलं मी एक्झाम्पल. समजतंय कसं सॉल्व्ह करायचं. तुम्हाला कुठपर्यंत पोहोचायचं, जोपर्यंत ऑप्शन मधला आन्सर भेटत नाही. ऑप्शन मध्ये हे असेल तर नसेल तर सॉल्व्ह इट. ठीक आहे. सिम्पलेस्ट करायचंय, कॉम्प्लिकेटेड नाही. उलट जाऊ नका. ठीक आहे. हे झालं तुमचं कॉम्पोजिट टाइप ऑफ फंक्शन. एक त्याच्यानंतरचं फंक्शन्स किंवा डिफरन्सिएशन आहे. तुम्हाला थिअरम्स होते ना डिफरन्सिएशन मध्ये, चेन रूल, कॉम्पोजिट फंक्शन्स आठवते. इट वॉज dy by dx is dy by du into du by dx if your y is a function of u and u is a function of x. थिअरी चांगली केलेली दिसते. सो याला तुम्ही बोलता चेन रूल और कॉम्पोजिट फंक्शन. वेर y is a function of u and u is a function of x. function of function. This was your first format. सेकंड होता इनवर्स. लिहून दाखवते. dy by dx is equal to 1/dx by dy. होतं. आठवतंय. आपल्याला हे नाही लागत. आपल्याला काय लागतं, एक फॉर्म्युला आहे छोटासा, तो लक्षात ठेवा. या फॉर्म्युलावरती 2-3 वेळा क्वेश्चन विचारलेला आहे, तो सॉल्व्ह करता आला पाहिजे. सो इट इज f inverse dash of x is equal to 1/f dash of x. इम्पॉर्टंट आहे, लिहून घ्या. f inverse dash of f of x is 1/f dash of x. असं का वाचतं माहितीये, लिहून. f inverse dash of f of x is equal to 1/f dash of x. फॉर्म्युलाज रिवाइज केल्यानंतर आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करूया, तेव्हा हे सगळं लागणार आहे जे तुम्हाला मी लिहून घ्यायला लावलंय. फक्त फॉर्म्युला समोर ठेवायचं, तुम्ही कुठल्याही टाईपचा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. आय कॅन अश्युअर यू. ठीक आहे. आय थिंक तुमच्याकडे टार्गेटचे बुक्स आहेत ज्याच्यामध्ये नंबर ऑफ एमसीक्यूज आहेत. आपण काय करू, थोडी थिअरी, थोडी एमसीक्यूज, फॉर्म्युला, एमसीक्यूज असं कम्प्लीट करू. इथे मॅक्सिमम सगळ्या टाईपचे एक घेतात. बाकी तुमच्याकडे जेवढे नंबर ऑफ एमसीक्यूज आहेत तुम्ही ह्या बेसिसवर सॉल्व्ह करू शकता. काही डाऊट आला तरी अगेन यू कॅन. सो f inverse dash of f of x is equal to 1/f dash of x. कुठला इनवर्सचा फॉर्म्युला कसा आला मी सांगू शकते तुम्हाला, पण टाइम वेस्ट होईल. तुमच्या टेक्स्टबुक मध्ये ह्याचं डेरिव्हेशन आहे, पूर्ण प्रूफ करून दिलेला आहे, चेक करा. f of g of x असं करून काहीतरी सॉल्व्ह करून. नेक्स्ट आहेत इनवर्स फंक्शन. स्टार्ट केलं ना, कॉम्पोजिट फंक्शन डन. देन सेकंड नेक्स्ट वन इज युअर इनवर्स फंक्शन. इनवर्स बघितलं तर मग इनवर्सचे फॉर्म्युलाज माहित पाहिजे. मग परत जसे 6 ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स होते तसे 6 इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. साइन इनवर्स ऑफ एक्स, कॉस इनवर्स ऑफ एक्स, टॅन इनवर्स ऑफ एक्स, कोसेक इनवर्स ऑफ एक्स, सेक इनवर्स ऑफ एक्स अँड कॉट इनवर्स ऑफ एक्स. सांगा चला डेरिव्हेटिव्ह. It is 1/root of 1 minus x square. It is -1/root of 1 minus x square. ठीक आहे. एक 3च लक्षात ठेवायचं, उरलेले 3 येतात. tan is 1/1 plus x square. cot is -1/1 plus x. असंच लक्षात ठेवा सिक्वेन्स. दिस इज 1/root of 1 minus x square का x square minus 1. नक्की x square plus 1 का -1. आठवा. त्याचा उलट लिहायचं, x square -1 आणि इथे -1/x into root of x square -1. But there are the conditions. Whenever it is x greater than 0, x greater than 0.
When x is less than 0, its answer is -1 upon x into root of x square minus 1. Ulta. And when x is less than 0, then its derivative is 1 upon x into root of x square minus 1. इतक्या डिटेल मध्ये नाही जायचं. I'm just telling you, असं आहे. They can also ask the formulas whenever x is less than 0. Quite complicated. ठीक है? These are your inverse trigonometric functions and its derivatives. पेअर मध्ये लक्षात ठेवायचं. याचा एक पेअर आहे, याचा एक पेअर आहे. फक्त नेगेटिव्ह साईन देत जायचं. तुमच्या बुक मध्ये मस्त मोठी लिस्ट दिलेली आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला येऊ शकतं त्याच्यावर. अजून एक आय थिंक पेज नंबर मला आठवत नाही, एकाने पण नाही आणलं बुक. पार्ट 2 बघ, मी पेज नंबर सांगतो. पार्ट 1 आहे का? पार्ट 2 नाहीये कोणाकडेच. ठीक आहे, तुम्हाला भेटून जातील. डिफरन्सिएशन मध्ये ना लेफ्ट साइडच्या पेजवर एक मोठा चार्ट आहे, मी तुम्हाला फॉर्म्युलाज लिहून दाखवते, मग तुम्हाला आठवतं. इट इज साइन इनवर्स ऑफ x is equal to x and sine inverse of sine of theta is equal to theta. आहे अशा टाइपचे. लक्ष द्या आता. Sine inverse of sine of x, sine inverse sine gets cancelled, whatever left is nothing but the x only. Similarly, sine inverse of sine of theta is theta. Similarly, cos inverse of x is x, cos inverse of cos of theta is theta. Tan inverse of tan of x is x, tan inverse of tan of theta is theta. कोसेक सेक कॉट किती झाले? भरपूर. 12 फॉर्म्युलाज लिस्ट दिलेली. एक फॉर्म्युला माहित पाहिजे फक्त, एक्स किंवा थीटा. इनवर्स अँड द फंक्शन्स कॅन्सल्स आउट इच अदर. सिंपल एज दॅट. नेक्स्ट इज साइन इनवर्स ऑफ कॉस ऑफ एक्स. कोण सांगतं? You cannot cancel sine and cos, right? You can convert sine into cos and cos into sine. काय कन्वर्ट केलं व्हायचं? इनवर्स कन्वर्ट करूया. दिस सॉरी इनवर्स नको, कॉस कन्वर्ट करूया. कॉस विल बी बेटर ना, इनवर्स प्रॉब्लेमॅटिक. सो साइन इनवर्स ऑफ कॉस थीटा आणि साइन थीटाचं रिलेशन काय? स्क्वेअरिंगचं झालं ते. मला फंक्शनचं रिलेशन पाहिजे. यू आर करेक्ट. साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज 1. स्क्वेअरिंग नाही ना इथं, कॉस आहे फक्त. नाही, ते थीटासाठी असतं x/2. 2 थीटा असेल तर थीटा, और थीटा असेल तर थीटा/2. तू जे सांगतो ते करेक्ट आहे, बट ते आपण मल्टिपल अँगल्स मध्ये यूज करू शकतो. इथे काय तू मल्टिपल अँगलचं सांगतोय, साइन 2 थीटा कॉस 2 थीटा ते सांगतो ना तू. अजून तिथपर्यंत नाही पोहोचलो. मग अशी ग्राफ काढून दाखवलेला साइन आणि कॉसचा. कोण लीड करतं, कोण लॅक करतं दाखवलं ना. इट इज π/2 minus cos theta is sin π/2 minus theta. Now sin inverse sine will get cancelled. I'm repeating the formula is cos theta is sin 90 minus theta. Now the function and inverse will cancel out each other. काय राहिलं मग? π/2 minus theta. Again same. Sin inverse of cos of theta is, इथे theta नाही हा, x लिहिलाय ना मी वरती. So see, sin inverse of cos of x is π/2 minus x. Sin inverse of cos of theta is π/2 minus theta. पुढे cos inverse of sin of x is x. Cos inverse of sin of theta is π/2 minus theta. Similarly for sin, cos, tan, cosec, sec, cot. काही फरक. Sin cos, cos sin, cot tan, tan cot, cosec sec, sec cosec. हे पेअरिंग आणि या दोघांमध्ये रिलेशन आहे π/2 चं. One function leads and another will lag, right? So here sin and cos is related by this π/2. So the answer is π/2 minus x. तुमच्याकडे टेक्स्टबुक मध्ये आहे ते पूर्ण चार्ट. ठीक आहे. नेक्स्ट 3 इम्पॉर्टंट फॉर्म्युलाज. थिअरीला तुम्हाला हे डिराइव्ह करायला पण होतं. साइन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉस इनवर्स ऑफ एक्स इज इक्वल टू डिफरन्सिएशनच्या सेकंड एक्सरसाइज मधला पहिल्या क्वेश्चन मधला क्वेश्चन, थर्ड क्वेश्चन मधला क्वेश्चन. साइन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉस इनवर्स ऑफ एक्स. मोठा प्रूफ आहे याचा. ठीक आहे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. इट इज सिम्पली π/2. साइन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉस इनवर्स ऑफ एक्स इज π/2. सिमिलरली tan inverse of x plus cot inverse of x is π/2. Next, sec inverse of x plus cosec inverse of x is π/2. आन्सर सेम आहे. पेअरिंग लक्षात ठेवा. साइन कॉस, सेक कोसेक, tan कॉट.
सगळीकडे तेच पेअर. ठीक आहे, द आन्सर इज साइन इनवर्स ऑफ एक्स प्लस कॉस इनवर्स ऑफ एक्स इज π/2. सेकंड वन इज ऑल्सो π/2. थर्ड वन इज ऑल्सो π. समजतंय का फॉर्म्युला किती इम्पॉर्टंट. आणि ही फॉर्म्युलाची लिस्ट मी जे जे काही काही सांगते लिस्ट अप करायचं, समोर ठेवायचं, डिफरन्सिएशनचे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आणि एका फॉर्म्युलाचा यूज केला की त्याला मार्क करा, सेकंड टाइम यूज केला की मार्क करा. एक फॉर्म्युला जेवढा जास्त वेळा मार्क झाला ना तेवढा तो इम्पॉर्टंट आहे. जो फॉर्म्युला मार्क झाला नाही स्किप इट, नो इश्यू. समजते मी काय सांगितलं. लिस्ट करून सॉल्व्ह करताना कुठला यूज केला त्याला मार्क करत चला, तुम्हाला लक्षात येईल कुठला इम्पॉर्टंट आहे. असं मी सांगते इम्पॉर्टंट म्हणून नाही, नंबर ऑफ एमसीक्यू सॉल्व्ह करा. ठीक आहे, नेक्स्ट इज टॅनचे राहिले फॉर्म्युलास. सो टॅन इनवर्स ऑफ एक्स प्लस tan inverse of y is equal to tan inverse of x plus y upon 1 minus x into 1. Similarly, tan inverse of x minus tan inverse of y is x minus y 1 plus x into 1. समजतात. थोडे थोडे ट्रिग्नोमेट्रीचे पण फॉर्म्युलाज आहेत याचे. ठीक आहे, सो इनवर्स मध्ये sin cos tan cosec sec cot, their relation with the x and their relations with the other functions, addition, sin cos tan cosec sec cot सगळं सांगते. काही डाऊट आहे इथपर्यंत? कुठला फॉर्म्युला कसा आला तुमच्या टेक्स्टबुक मध्ये सॉल्व्ह करून दिलेला आहे, आपल्याला ते बघायचंच नाहीये, आपल्याला फक्त आन्सर्स पाहिजे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं तिन्हीचे आन्सर सेम आहेत, एकाच कॉलम मध्ये लिहून टाकायचं, सेपरेट सेपरेट नका लिहू. तुम्हाला एक्झामला जाताना तेवढं मोठं बुक नाही बघायचं, असे 2-3 पेजेस घेऊन जायचे. मी तर म्हणते सिंगल पेजवर अख्खं मॅथ्स 1 मॅथ्स 2 बसवायचं. कसं बसवायचं बघा. आता लिस्ट देऊ शकतो आम्ही कोणी पण, तुम्ही केलेली तुमच्या चांगली लक्षात राहील ना सॉल्व्ह करून करून. सो जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. ठीक आहे, सो आपण फंक्शन्स बघत होतो. ठीक आहे, पहिलं बघितलं कॉम्पोजिट फंक्शन त्याचा डेरिव्हेटिव्ह, देन इनवर्स फंक्शन्स त्याचा डेरिव्हेटिव्ह. नेक्स्ट डिफरन्सिएशनचा टाईप आहे तुमच्या बुक मध्ये लॉगॅरिथमिक डिफरन्सिएशन. हे इनवर्स बद्दल आहे सगळं. काही डाऊट आहे? एक्झाम्पल सर घेऊ आहे काही डाऊट अख्खी? हा, सो नेक्स्ट इज logarithmic differentiation. Logarithmic means you have to use the log. कधी यूज करणार लॉग? तुम्ही जर थिअरीचं ते बुक बघितलं ना, तुमचा थर्ड एक्सरसाइज आहे ती लॉगॅरिथमिक डिफरन्सिएशन. सो whenever there are number of functions आणि त्या सगळ्या फंक्शनचे खूप सारे मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन, मग प्रॉब्लेम होतो ना. दोघांचं मल्टिप्लिकेशन युवी रूलनी सॉल्व्ह करू शकता, डिव्हिजन करू शकता, बट तिघांचं मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन मध्ये अजून 4 जण आहेत, मग काय करणार? मग यूज करायचा लॉग. ठीक आहे, सो लॉगॅरिथमिक डिफरन्सिएशन यूज कधी करणार? whenever there are number of functions and their multiplication and division is there. For example, book nahi hai na, करा मल्टिप्लिकेशन डिव्हिजन होईल का? न्यूमरेटरला 3 मल्टिप्लिकेशन आहेत, डिनॉमिनेटरला 2 मल्टिप्लिकेशन आहेत, या सगळ्यांचं डिव्हिजन आहे. मग काय यूज करणार? लॉग. जिथं हेल्पलेस फील होते फंक्शन्स बघून तिथं लॉग यूज होतो. लॉग कसा यूज होतो म्हणून तसंच ठेवलं फॉर्म्युलाच. आधी बेसिक आहे डिव्हिजन. सो लॉग ऑफ ए अपॉन बी इज लॉग ऑफ ए मायनस लॉग ऑफ लॉग ऑफ होल न्यूमरेटर मायनस लॉग ऑफ होल डिनॉमिनेटर. परत न्यूमरेटर मध्ये काय 3 मल्टिप्लिकेशन. काय करतो मल्टिप्लिकेशनला? ऍडिशन. सो इट विल बी log of tan of x square plus log of 3x square plus log of x minus log of x, root x minus का plus minus log of sin of 2x. समजलं लॉगॅरिथमिक कधी यूज करायचा? नंबर ऑफ फंक्शन्स, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन. कॉम्प्लिकेटेड दिसलं की लॉग यूज करायचा. ठीक आहे, एक्झाम्पलच्या टाइमला आपण ते बघू. आता मी फक्त तुम्हाला सांगून ठेवते. आणि हे फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहेत, एक एक अजून मी ऍड करून देते जसे मला भेटतील तसं. नेक्स्ट आहेत इम्प्लिसिट फंक्शन. ऐकलंय इम्प्लिसिट फंक्शन? ऐकलंय काय असतं इम्प्लिसिट फंक्शन्स? इम्प्लिसिट फंक्शन इज कॉम्बिनेशन ऑफ 2 व्हेरिएबल्स x and y. आतापर्यंत कुठं y लिहिलेलं दिसला तुम्हाला? नाही, फक्त x लिहिला. y पण लिहू शकते. कसं लिहू शकते मी? फॉर एक्झाम्पल साइन ऑफ y स्क्वेअर इंटू 3y स्क्वेअर.
y तर yच यूज करायचा, x तर x मीन्स आतापर्यंत whatever the types we have studied, we just use the single variable, either x or y or anything, u, v, t, you can use out anything. ठीक है? But whenever there is a combination of two variables, not two functions, there are two variables, then such functions are called as implicit functions. For example, x square plus y plus sine of x plus sine of y, and you have to find out its derivative. What will you do? Suppose हे दिलेलं आहे t is equal to, याचं मला डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचं. सो dt by dx, I am taking the derivative of the whole function with respect to x only. ठीक है? So see, x square चा derivative 2x, y चा derivative with respect to x is dy by dx. Getting me? Next, plus sin x चा derivative cos x, sin y चा derivative cos y, but again y चा derivative into dy by dx. आठवलं implicit function? Now dy by dx चा सगळ्या टर्म्स एका साइडला, x चा सगळ्या टर्म्स दुसऱ्या साइडला. सो dy by dx plus cos y dy by dx is equal to minus साइन एकदाच बाहेर काढायचं, काय राहिलं 2x plus cos x. Therefore dy by dx is equal to, या दोघांमधून कॉमन काढला, स्किप करते मी स्टेप. इथे काय राहिलं, आधी येईल इथे minus 2x plus cos x divided by, इथे काय काहीच नाही ना, 1 plus इथे cos y. This is your answer. So just take out the derivatives of the each function. If there is a y, then again differentiate it with respect to x, because we are taking derivative with respect to x only. समजलं कसं सॉल्व्ह केलंय? हे आहे तुमचं इम्प्लिसिट फंक्शन. इम्प्लिसिट फंक्शन मध्ये काय असतं, देर इज कॉम्बिनेशन ऑफ टू व्हेरिएबल्स एक्स अँड वाय. मोस्टली एक्स अँड वाय यूज करतात, अजून दुसरं कुठलं नाही. ठीक आहे. नेक्स्ट आहे पॅरामेट्रिक फंक्शन. पॅरामेट्रिक फंक्शन ऐकलंय माहितीये? पॅरामेट्रिक फंक्शन मध्ये यू हॅव टू व्हेरिएबल्स, बट आतापर्यंत कसं होतं, y was function of x or x was function of y, but here it will be y and x are function of some another function, for example t. समजताय? Y is a function of t and also x is a function of t. It can be like, for example, y is equal to cos t and y is equal to t square. Now find out, I'm sorry, x. Now find out dy by dx. Example बघा जरा. Y is equal to cos t and x is equal to t square, and you have to find out the dy by dx. So what will you do? The formula is dy by dx is dy by dt divided by dx by dt. So differentiate y with respect to t, differentiate x with respect to t, and divide it. Okay, that is equal to dy by dt, cos the derivative minus sin t divided by t square the derivative 2t. Done. So this type of functions are called as parametric function, means x and y or whatever the functions or variables you have given, those two functions or variables are function of some third function, that is parameter t. इथे t consider केला, they can use the u, v, let us 26 काहीही यूज करू शकतो. ठीक आहे. So this is your parametric function. Next topic is higher order derivatives. Last topic it is तुमच्या बुक मध्ये आहे. सक्सेसिव्ह डिफरन्सिएशनला एवढं फोकस नका करू, कारण रॅन्डम एखादा कुठला आला तर क्वेश्चन, पण यातलं काही स्किप नका करू. ठीक आहे. So the last topic is higher order derivative. What is this higher order? You just have to take the derivatives, but you have to take the number of derivatives. Either double, triple, जे पण ते विचारतील ते तुम्हाला घ्यायचं. So for example, simple घेऊया. Y is equal to sin x. So first order derivative, dy by dx is sin x the derivative, cos x. Again I am taking its derivative. So I'll write it as d by dx of dy by dx. Now see, the d square असं का लिहितात?
d is 2 times here, so d square y. Dx is 2 times square, so it is dx square. Okay, that is equal to cos the derivative minus sin x. Again, d cube y आता मिळणार आहे upon dx cube minus as it is sin the derivative cos x. Again, I'm taking its derivative. d4y upon dx raised to 4 minus cos the derivative minus sin x. Minus minus will be, I'm sorry, sin x. So d4y upon dx4 is nothing but the y itself. You'll get the original function. समजतंय? हे फक्त ट्रिग्नोमेट्री क्लास होतं, अदरवाइज नाही. ठीक आहे, अजून एखादं फंक्शन घेऊया. फाइंड आउट करून देणार मला? थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करून द्या. x raised to 7 चा third order derivative means you have to take its derivative 3 times. Yes. First order. झालं तुझं काय ते फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह झालं. आता त्या फंक्शनचा अजून एकदा डेरिव्हेटिव्ह काढ. सी फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विल बी 7 into x raised to 6. नेक्स्ट 7 कॉन्स्टंट, x raised to 6 चा डेरिव्हेटिव्ह 6 into x raised to 5. सेकंड ऑर्डर झाला आहे. थर्ड ऑर्डर 7 into 6 as it is here, 5 into x raised to 4. So 7 6 are 42 into 5, 210 into x raised to 4 is your answer. तू काय केलं? याचा आन्सर 1 कसा आला? as it is लिहिलं ना. Take 6 as constant outside and then differentiate again x raised to 5. Then you will get it 5 into x raised to 4 and try to solve. At least try to solve. चुकू दे ना, मी सांगते तुम्हाला. ठीक आहे, एक्झाम्पल्स घेऊया थोडे. So first y is equal to cot of x square whole square. करा सॉल्व. फाइंड आउट dy by dx. y is equal to cot of x square whole square. Hint देते. First function is x raised to n. Second function is cot of x. Third function is x square. नंबर ऑफ क्वेश्चन्स किती आहेत, पेपरसाठी टाइम किती आहे, याचं कॅल्क्युलेशन करायचं आणि तेवढ्या टाइम मध्ये सॉल्व्ह झालं पाहिजे. बरोबर आहे तुझं. काय गेलं? 2 cot of x square. नेक्स्ट cot x चा डेरिव्हेटिव्ह घे. काय येतं? सी इट इज x raised to n, n into x raised to n minus 1. That is 1. Leave. Next function is cot of x square. Cot चा डेरिव्हेटिव्ह minus cosec square x square. Again, is it cot of x? No, it is cot of x square. So again you have to take its derivative. Derivative of x square is 2x. So the answer is minus 2 into 2, 4x cot of x square cosec square of x.
रिमेंबर ऑप्शन मध्ये गायब असतं आणि दुसऱ्या ऑप्शन मध्ये स्क्वेअर आणि आपल्याला दोन्ही सेम दिसतं असं काही करायचं नाही. सो इट इज -4x cot of x square into cosec square of x square. सेम टाइपच देते. करा सॉल्व. सेकंड root of tan of root of x. So here the first function is square root of x. Second is tan of x. Third is root of x. Solve it. Done? Kal answer. Sec square root x upon 4. थोडंसं चुकलं. चेक कर. Up. See. Root of x is 1 upon 2 root. Am I right? Next function is tan x. Tan x derivative sec square root x. Root x derivative 1 upon 2 root x. हे कुठे गेलं? It is sec square of root x. It is theta. You cannot cancel this theta with this function. Never ever. हाँ बरोबर. हा रूट एक्स आणि हा रूट एक्स का नाही होत. इट इज tan of root x. फंक्शन है थीटा है तो फंक्शन नहीं है. It is tan of root x, not simple root x. If it is simply root x, then root x will be x, right? So the answer is 1 upon 2 into 2, 4 into root x, tan of root x, and the numerator is sec square root x. This is it. Next one, log of cos of x raised to 5. Log of cos of x raised to 5. So first function is log x. Second, cos. Third, x raised to 5. Correct. जमतंय का? sec x कुठून आला? See, log of x is 1 upon cos of x raised to 5. Cos the derivative minus sin x raised to 5. X raised to 5 the derivative 5 into x raised to 4. Is it? Is equal to minus sign बाहेर काढ. 5 x raised to 4. Sin upon cos is sin असेल? Yes. It is tan of x raised to 5. समजताय का? स्लो आहे खूप. प्रॅक्टिस कर, काही प्रॉब्लेम.
Next, y is equal to sine of x raised to x. So log मध्ये अजून एक लक्षात ठेवा, if variable raised to variable, then use log, short trick. And there is variable raised to variable, use logarithm on both the sides. See, you just have to use log on both the sides. So it will be लक्षात y चा इथे लिहिता मी log of y is equal to log of sin x to the power x. Now see, log of a raised to b is b into log of a, that is x into log of sin of x. Here it is log of ज़्यादा simple function. चलो multiplication है ना. Now you can differentiate it. So log y is a derivative 1 upon y, and derivative of y with respect to x is dy by dx. That is equal. So there are two functions right now. Yes. First function into derivative of second. Log of sin x a derivative 1 upon sin x, and the sin x a derivative cos x, plus second function constant log of sin x into derivative of first. Derivative of x is 1. So into simply 1. That is equal to x into cos upon sin is cot x plus log of sin x. And here you have 1 upon y dy by dx. पण तुम्हाला काय पाहिजे? dy by dx simply y will be multiplied here. What is the value of y? Originally it is sin x to the power x into x cot x plus log of sin of x. This is the answer. Similarly, solve this one. फिजिक्स कुठलं बुक आहे एमसीक्यूचं? Done? होते का सॉल्व? सेम मेथडने सॉल्व करायचं. Only the difference is sin x चा derivative cos x consider केलंय. Here the derivative of cos x will be minus sin x. So इथे काय आलं होतं cos x upon sin x cot x ना. आता तिथे काय येणार? sin x upon cos x, that is tan x, आणि sin negative. So answer is cos x raised to x minus x tan x plus log of cos of x. डायरेक्ट पण सॉल्व करतात. करा ट्राय. आलं तुझं आन्सर? सेम cos x raised to x
minus x tan x plus log of cos of x. लॉगच्या फॉर्म्युलाचा यूज करून अजून एक सॉल्व करायचं का. लॉग ऑफ e रेज टू x, log of e raised to x into sine of x raised to 5. Sine raised to 5x. See, hint dete, start kar. So it is log of a into b. What is the formula? Log of a plus log of b. Is it? आपण फॉर्म्युला लिहिलाय तिथं. log of e raised to x is simply function है ना, इथे function x है. So the answer is x plus log of sin raised to 5 x. मी अजून डेरिवेटिव्ह घेतला नाहीये. This is only simplification. So now taking its derivative, dy by dx is equal to x derivative 1 plus log of x is 1 upon 5x. ठीक है. Next function is याला असं पण लिहू शकता, माहिती आहे ना. It is x raised to n. This will be 5 into sine raised to 4x. Again, sine's a derivative, cos raised to 4x. So the answer is 1 plus 5 into cos raised to 4x. Now see. नहीं, 5 कुठंच नाही आहे ना. ठीक है. Into sine of 4 raised to 4x upon sine raised to 5x. अजून काय सॉल्व होते का चेक करा. See, 1 log of x is 1 upon x into derivative of this is x raised to n is n into x raised to n minus 1. Sin x चा derivative cos x. कोणतं कोणतं 4 कॅन्सल होईल? हे दोन. हाँ 5 है. हाँ तसं पण सिम्प्लिफाय करू शकतो. ठीक आहे. मग अशी एक फॉर्म्युला सांगितलेला इनवर्सचा, f इनवर्स डॅश of x is equal to 1 upon f dash of x. ठीक आहे. एक्झाम्पल घ्या. if f of x is equal to x cube plus x minus 2, then find out f inverse dash of minus 2. f inverse dash of minus 2. Now see, formula is f inverse dash of f of x ना. So this is your function f of x equal to minus 2. या function ची value minus 2 कधी असेल? When your x is 0, it will be minus 2. Is it? So I can write it as f inverse dash of f of 0. Can I? Right. That is equal to, what is the formula? It is f dash of x. That is f dash of 0. So find out f dash of 0. You have f of x equal to this. Therefore, f dash of x will be sanga derivative. X cube is 3x square plus x derivative 1 minus 2 the 0. Sure. Okay. So this is f dash of x. Therefore, f dash of 0 will be, substitute the value of x as 0. This will be 1. Kara either substitute 1 upon 1. That is equal to 1. लिहून
सांगा मला आन्सर. साइन इनवर्स ऑफ 9x by 10 plus cos inverse of 9x by 10 is equal to, it is pi by 2 because thetas are same. So sin inverse of theta plus cos inverse of theta is simply pi by 2. थीटा कडे लक्ष नाही द्यायचं. आन्सर इज डिरेक्टली pi by 2. तिथे 9x by 10 असू दे, 1000x by 10 असू दे, doesn't matter. Simply sin inverse of x plus cos inverse of x is pi by 2. Solve काहीही करायचं नाही. Yes, फक्त सेम असल्या. Theta must be same here. Only then your answer is pi by 2. Y is equal to cosec of x degree, then dy by dx is equal to question mark. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा इथे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स यूज केलेत ना, हियर साइन कॉस टॅन कोसेक सेक कॉट, ऑल दीज थीटाज आर कंपल्सरी इन रेडियन्स. रेडियन डिग्री रिलेशन माहिती आहे नाही? ओके, सो डिग्री and radian, x degree is equal to x into pi divided by 180 radian. Radian is small c, or x radian is equal to x into 180 divided by pi degree. So whenever you have to convert degrees into radian, you just have to multiply the given theta by pi into 180. That is pi by 2 90, pi is 180, है ना? Pi by 4 is 45, pi by 3 is 60, pi by 6 is 30, right? So whenever you have to convert this degree into the radian, just multiply the given angle by pi into 180. Ulta, whenever you have to convert this radian into the degree, multiply it by 180 divided by pi. समजला? आता बघा इथे. So dy by dx is equal to, याला करा convert, cosec of x into pi divided by 180. This is your function. This is your function. Therefore, on differentiating, you will get cosec x derivative minus cosec, याच्या ऐवजी मी लिहिते x degree, काही प्रॉब्लेम नाही. So it is minus cosec x degree cot x degree into derivative of this. X derivative 1, pi by 180 is constant. So the answer is minus pi by 180 cosec x degree into cot x. एक स्टेपचा आन्सर आहे, बट यू जस्ट नो अबाउट दिस कन्वर्जन्स ऑफ डिग्री अँड रेडियन. डिग्री रेडियन कन्वर्जन कशात आहे माहित आहे? 11th स्टँडर्ड मॅथ्स पार्ट 1 फर्स्ट चॅप्टर. pi by 180, हाँ. So आपण meaning change नाही करते, we are just converting it into the degrees. So if it is, I'm just telling you, if it is 45 degree, right? 45 into pi divided by 180. I'm going to convert it into the radians, okay? So करा, 9 ने divide करें. 9 5 are 45, 9 2 are 18, 5 4 are 20. Answer is pi by 4. Again, pi by 4 ला परत तेच करा. Pi by 4 into 180 divided by pi. Is it? Using this formula. So pi will get cancel. 4 ने divide करा. 4 4s are 16, 4 5s are 20. It is just conversion. We are not changing its value. Value नाही change करायची. 180 upon pi and pi upon 180 is obviously 1. अजून काही डाऊट आहे? Log to the base 3 of log to the base 5 of x. So use this one. Log of a to the base b is log of a upon log of b. So this will be log of x to the base 5 upon log of 3. क्या लगा क्या लगा? समझ ला? It is log of a upon log of b. Clear?
नेक्स्ट काय करणार, dy by dx we have to find. Then 1 upon log 3 constant. So log of x upon log of 5. Okay. Next. काय how log of 3 चा डेरिवेटिव 0 येतो. 3 is constant. Derivative of constant function is 0. But you cannot take it as a 0 because there is another function with respect to this. You can just take out it outside as a constant. काही input सॉल्व करून आणायचं आहे घरी. होमवर्क अजून एक देते. 10 raised to minus x sin x into d by dx of 10 raised to x sin x. It is much simple. You can solve this using 2 steps only. 10 raised to minus x sin x into d by dx of 10 raised to x sin x. मॅथ्स आहेत असं बघ, सगळ्यांकडे आहे ना हे बुक, त्यातले क्वेश्चन सांगतो सॉल्व करा. ट्राय करा तोपर्यंत. या बुक मध्ये तुम्हाला डिफरन्सिएशनचे सगळे टॅब्युलर फॉर्मॅट मध्ये फॉर्म्युला दिलेले आहेत, शॉर्टकट पण दिलेले यातलं, आणि नंतर टॉपिक वाइज दिलेलं डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन, लॉगॅरिथमिक फंक्शन, इम्प्लिसिट फंक्शन. सो यू कॅन सॉल्व दिस. करू शकता तुम्ही सगळे. एवढं मोठं नाहीच ते. सी 10 raised to minus x sin x. Sin x, right? Derivative of this is, it is a raised to x, is it? So it is a raised to x into log of a. बरोबर का? आधी हे सांगा, हे कळालं. एक्झाम्पल चेक करते. But it is a raised to x into log of a, but this is not x, so you have to take its derivative d by dx of x into sin x. So this is only 1 into log of 10. Now take its derivative x into sin x using the UV. Now you can solve it. मला कॉलेजमधून लेट झाला. कॉलेजमधून खूप लेट झाला. प्रॅक्टिकल एक्झाम चालू आहेत ना. आता मला दिलंय उद्यापासूनचे शेड्यूल 9 to 1 आणि 1:30 to 5:30 ॲज अ एक्सपर्ट. 10, 12, 13, 15. हा 15ला एंड होतात. तरी मी त्यांना सांगून आली आहे की मी त्यांना सांगून आली आहे की मला 2:30 पर्यंत 2:33 पर्यंत मोकळं करा. मी मॅक्सिमम येऊन कव्हर करून जाईल. उद्या सुट्टी आहे आणि नंतर ठीक आहे दुपारी लवकर.
केलं ट्राय, आला आन्सर. Log of 10 is constant. Keep as it is. Users find out the derivative of x into sin x using the UV rule. Log 10 आहे तसंच ठेवायचं. Logarithmचे formulas important. I'm repeating. Use it in physics and chemistry also. फिजिक्सचं टेक्स्टबुक आणलं असेल ना सगळ्यांनी? 12th आणलं, 11th नाही आला. कुठला टॉपिक घ्यायचा तुम्ही सांगा. मी ग्रॅव्हिटेशन घेणार होते पण तुमच्याकडे टेक्स्टबुक नाहीये. मी सांगू ओरली चालेल? ग्रॅव्हिटेशन नाही झालं ना तुमचं? ग्रॅव्हिटेशन कसं फास्ट रिव्हिजन होईल फर्स्ट लेक्चरला म्हणून. दुसरे कुठल्या रेफरन्स बुक्स टाईप आहे का फिजिक्सचा? एवढं एकच आहे ना? ठीक आहे. सो काय काय माहितीये ग्रॅव्हिटेशन बद्दल? एकदम बेसिक पासून स्टार्ट करूया. मच बेसिक. न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन ऐकलाय? फोर्सेस पासून स्टार्ट करूया का? फोर्सेस इन नेचर. किती आहेत फंडामेंटल फोर्सेस इन नेचर? 4. फर्स्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्स. सेकंड इलेक्ट्रोस्टॅटिक. आठवतंय? जसं ग्रॅव्हिटेशन मास ऑब्जेक्ट्स बद्दल असतो तसा इलेक्ट्रोस्टॅटिक चार्जेस बद्दल असतो. Third and fourth one is about the nuclear force. Third one is strong nuclear force and fourth one is weak nuclear force. 11th टेक्स्टबुक आहे ज्याच्यामध्ये फंडामेंटल फोर्सेस इन नेचर आहेत. त्याच्यामध्ये 4 फोर्सेस आहेत आणि त्यांचे पॉइंट दिले आहेत. लॉंग रेंज, शॉर्ट रेंज, कुठला फोर्स अट्रॅक्टिव्ह आहे, कुठला रिपल्सिव्ह और अट्रॅक्टिव्ह आहे. देन त्यांच्या रेंज बद्दल अँड ऑल्सो अबाउट देअर स्ट्रेंथ म्हणू आपण. ठीक आहे. आता ग्रॅव्हिटेशन बद्दल बोलूया. So gravitation is basically attractive force, whereas electrostatic can be attractive and also repulsive, right? So suppose we are considering 2 electrons. So electrons for the charge negative will repel by how much? Negative will repel, na? By how much amount? The amount is 1/4 pi epsilon naught Q1 Q2 upon R square. होता ना हे इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये? नंतर बघू आपण. Similarly, in gravitation, whenever there are 2 massive objects, massive means objects having masses. Okay, कुठल्या पण 2 objects, suppose त्याचा mass m1 m2 consider करूया. So every object on this earth or every 2 objects on this earth are attracting towards itself. दिसतात का पण तुम्हाला अट्रॅक्शन त्यांचं? नाही का? व परत तुम्हाला एक न्यूमेरिकल दिलेलं आहे, खूप चांगलं न्यूमेरिकल दिलेलं. आपण जे मासेस कन्सिडर करतोय किती असणार आहे? ग्रॅम मध्ये, हार्डली किलोग्राम. ठीक आहे. सो देर इज नो अट्रॅक्शन यू कॅन सी इन ऑन दिस अर्थ. इथे पेन ठेवलंय, बुक ठेवलंय, काय मासेस आहेत त्यांचे? ग्रॅम्स मध्ये. डिस्टन्स इज इन सेंटीमीटर, मीटर. ठीक आहे. तुम्हाला अट्रॅक्शन ग्रॅव्हिटेशन कुठल्या ऑब्जेक्ट बद्दल दिसतं? वी आर अट्रॅक्टिंग टुवर्ड्स अर्थ इटसेल्फ. मग आपण कुठल्या 2 ऑब्जेक्ट कन्सिडर करणार? फर्स्ट वन इज अर्थ, सेकंड वन इज अस, राईट? सो द फोर्स इज, फॉर्म्युला काय तुमच्या फोर्सचा? F is Gmm upon R square. Is it? Right. So this gravitational force is directly proportional to masses of 2 objects and it is inversely proportional to square of distance between them. ठीक है? Capital M, we are considering it as a mass of Earth. Small m is mass of any object like human body. What is this R? R is distance between 2 masses. Now see, we are on the surface of the earth. So direct distance बघायचं गेलं तर अर्थ आणि आपल्यामध्ये काहीच नाही. We are in contact, but we are considering this distance as center to center distance. What do you mean by the center to center distance? If this is your earth and this is the human, so human चा center इथे असेल तर earth चा center इथे. Human चा center हा consider करा, हा consider करा, doesn't matter. So this distance is nothing but the radius of, right? So the value of capital G is, it is constant. It is 6.67 into 10 raised to power minus 11. Unit is Newton meter square per kg.
युनिट्स लक्षात राहतात का? जी इथे ना आर स्क्वेअरला इकडे न्यायचं. फोर्स इज इन न्यूटन, डिस्टन्स इज इन मीटर स्क्वेअर, केजी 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 स्क्वेअर, असेच न्यूटन काढ, असेच युनिट्स काढायचे. ओके, आता ग्रॅव्हिटेशन घेते. नेक्स्ट लेक्चर पासून मी बेसिक पासून स्टार्ट करेन, 11th पासून. पहिला डे ना, तुम्हाला पण कळलं पाहिजे काहीतरी. सो कॅपिटल जी इज दिस. नेक्स्ट capital M is mass of earth, small m तर mass of any human body or any object. Mass of earth is 6 into 10 raised to power 23 kg. लक्षात ठेवा, कधी कधी दिलेला असतील नसतील माहित नाही. देन r is distance between two objects or distance between human body and the earth, that is nothing but the radius of the earth. It is 6400 kilometer, that is 64 into 10 raised to power 5 meter. So 00 चे 2 आणि किलोमीटरचे 3 zeros. कळालं कुठून आलं? So it is 10 raised to power 5 meter. हे खूप बेसिक आहे. So if this is your earth, capital M, this is your small mass m, center to center distance, so the force is this much. ठीक आहे, आपण त्याला सिम्प्लिफाय करूया. फॉर एक्झाम्पल दोन ऑब्जेक्ट्स कन्सिडर करूया ऑफ अबाउट 1 kg each and they are separated by the distance 1 meter, then the force will be 6.67 into 10 raised to power -1. मी अर्थ वरचा कन्सिडर करते. माझ्याकडे दोन 1 kg चे मासेस आहेत. बोथ आर सेपरेटेड बाय द डिस्टन्स 1 meter हियर. आय एम गोइंग टू कॅल्क्युलेट द फोर्स बिटवीन देम. ओके, so F is G into M, 1 into 1 upon H square. That is 6.67 into 10 raised to power -11 meter. So suppose you have two massive objects on this earth having mass each 1 kg and both these objects are separated by the distance 1 meter, then force between these two objects will be, हे तर skip करा, neglected, 10 raised to power -11. किती छोटा फोर्स आहे. हाउ विल दे अट्रॅक्ट? ऑब्वियसली यू कॅनॉट सी द अट्रॅक्शन. आणि आता हेच आपण कन्सिडर करूया अबाउट द अर्थ. आय एम हियर, सपोज कॅपिटल एम अर्थचा मास आणि स्मॉल एम आपण एखादं ह्युमन बॉडी कन्सिडर करू 100 kg मॅक्सिमम, और कुठले तरी मासिव ऑब्जेक्ट. सो द फोर्स इज 6.67 into 10 raised to -11 into mass is, अर्थचा मास काय 6 into 10 raised to 23. इथे ऑब्जेक्टचा मास काय 100 kg म्हणजे 10 raised to 5, नाही केजीच ठेवतो ना आपण, 100 10 raised to 2 divided by distance is 64 into 10 raised to 5 चा स्क्वेअर. मी हे व्हॅल्यूज कधीच घेत नाही सध्या तरी. स्किप काय, काही फरक नाही. किती राहिले बघा बरं, 10 raised to -11. ठीक आहे, इंटू हे 6 ला 6 कन्सिडर केलं तरी चालतं. 6 into 6 36. निग्लेक्ट करा, फरक नाही पडत. 100 असेल तर कन्सिडर करा 10 raised to power 1 इंटू 10 raised to 23. 64 चा स्क्वेअर, 60 चा स्क्वेअर 3600 बरोबर. 36 अगेन निग्लेक्ट करा, 3000 कन्सिडर करा, चालेल ना. किंवा असं करूया 6 into 6 36. आता ओके, हे अप्रॉक्सिमेशन चालू आहे कारण तुम्हाला कॅल्क्युलेटर अलाउड नाही, लॉग टेबल पण अलाउड. डिवायडेड बाय, इथे लिहिते मी डायरेक्ट 3600 इंटू 5 raised to 2 विल बी 10. नक्की नक्की का 10 raised to 5 raised to 2, 10 raised to 10. ठीक आहे, 36 कॅन्सल, 10 raised to -11, 10 raised to 23, 10 आणि 2 12, 10 raised to -12. राइट, किती आले -23. -23 येणार ना, हे +23 कॅन्सल. ऍटलीस्ट द फोर्स इज 1 न्यूटन. ऍटलीस्ट इथे फोर्स होता 10 raised to -11. सो 100 kg चा पर्सन 1 न्यूटन फोर्स ने अट्रॅक्ट होईल टुवर्ड्स सेंटर ऑफ द अर्थ. कळालं? मग इथल्या दोन ऑब्जेक्ट्स मध्ये काय अट्रॅक्शन दिसत नाही आणि अर्थ इज अट्रॅक्टिंग ईच अँड एव्हरी ऑब्जेक्ट ऑन दिस सरफेस टुवर्ड्स इटसेल्फ. ठीक आहे, त्याच्यानंतर सो आपण लॉज ऑफ मोशन पासून स्टार्ट होतो. ऍक्च्युअली ग्रॅव्हिटेशन, न्यूटन्स लॉज ऑफ मोशन तुम्हाला माहिती आहे, तसं कन्सिडर केलं आणि आपण हे स्टार्ट केलं. अजून एक येतो मग ऍक्सिलरेशन. मुव्हिंग ऑब्जेक्ट्स आहे ना, अर्थ इज अट्रॅक्टिंग एनी ऑब्जेक्ट टुवर्ड्स इटसेल्फ, दॅट इज युअर ऑब्जेक्ट विल मूव्ह. ऑब्जेक्ट मूव्ह होते म्हणजे त्याला मोशन आहे, मोशन आहे म्हणजे त्याला वेलॉसिटी आहे, वेलॉसिटी म्हणजे त्याला ऍक्सिलरेशन आहे. कुणामुळे ऍक्सिलरेशन आहे? आपण ढकलतोय का त्याला? नाही. अर्थ इज अट्रॅक्टिंग टुवर्ड्स इटसेल्फ, सो द ऍक्सिलरेशन इज ड्यू टू द ग्रॅव्हिटी and it is written by using this small g and its value is
9.8 and the unit is meter per second square because it is acceleration. ठीक आहे, खूप प्रॉब्लेम दिला 9.8 नी तर 10 घ्यायचा, पण सॉल्व्ह करायचा, स्किप नाही करायचं. ऑप्शन चेक करायचे, ऑप्शन खूप जवळपास असतील तर प्रॉपरली सॉल्व्ह करायचं. ऑप्शन 10, 30, 300 असेल तर अप्रॉक्सिमेशन. ठीक आहे, सो स्मॉल जी इज 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे, आता आपल्याकडे एक फॉर्म्युला एफ इज इक्वल टू एम ए. कुठला लॉ आहे? लॉ आहे का कुठला? इट इज मॅथमॅटिकल स्टेटमेंट ऑफ द न्यूटन सेकंड लॉ. न्यूटन फर्स्ट लॉ काय सांगतो? अजून बेसिक कडे येऊया. An object continues to be at rest or in a motion unless it is acted upon by an external imbalance force. स्टेबल असेल तर स्टेबलच राहणार, मूव्हिंग असेल तर मूव्हिंग राहणार, अनलेस अँड अंटिल यू आर गोइंग टू अप्लाय द अनबॅलन्स्ड फोर्स ऑन इट. इट शुड नॉट बी बॅलन्स्ड, अनबॅलन्स्ड फोर्स पाहिजे. ठीक आहे, सेकंड लॉ इज दिस मॅथमॅटिकल स्टेटमेंट F is equal to ma where m is constant force and acceleration. जेवढा जास्त फोर्स तेवढं जास्त ऍक्सेलरेट होणार आहे ऑब्जेक्ट. थर्ड लॉ इज ऍक्शन रिएक्शन. जेवढा जास्त मारणार तेवढा जास्त लागणार, इतक्या सिंपल लँग्वेज. ठीक आहे, सो दिस इज मॅथमॅटिकल स्टेटमेंट. इकडे काय फोर्सचा फॉर्म्युला जी एम एम अपॉन आर स्क्वेअर. करू इक्वेट लेफ्ट हँड साइड सेम. सो एम ए is equal to gmm upon r square. mm cancel. याला मी लिहिते a नाही g because this acceleration is due to the earth. So I'm replacing it by the small g. So small g is gm upon r square. This is your formula for the small g. ठीक है, it is gm divided by capital R square. मी डायरेक्ट लिहिला capital R का? किती पण पर्सन म्हणजे ना, सरफेस पासून 10 किलोमीटर, 20 किलोमीटर, 100 किलोमीटर जरी असेल तरी डझंट मॅटर बिकॉज इट इज 6400 किलोमीटर. सो त्याच्यामध्ये 10 ऍड केला तर आजच काही फरक पडणार नाही. सो वी विल रिप्लेस इट बाय द कॅपिटल आर. दिस इज द फॉर्म्युला फॉर ऍक्सेलरेशन ड्यू टू द ग्रॅव्हिटी. ठीक आहे, आता झालं दिस इज अबाउट द स्मॉल जी. नाउ द स्मॉल जी ची व्हॅल्यू काय आहे? 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. कशावरून आली? याच्यावरून. ठीक आहे, आता मला सांगा, दिस कॅपिटल जी इज युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, कॅपिटल एम इज मास ऑफ अर्थ, कॅपिटल आर इज रेडियस ऑफ. हा तर चेंज नाही होणार. सो स्मॉल जी साठी याचा आजच फरक पडत नाही. अर्थचं मास आणि अर्थची रेडियस चेंज होऊ शकते, विचार करून सांगा. रेडियस आणि मास अर्थचं चेंज होऊ शकतात? नाही होऊ शकत. अर्थला आपण काढतो इथं स्फिअर. स्फिअर आहे का अर्थ? शेप. अर्थचा शेप कसा? इट इज क्वाइट लाईक दिस. रेडियस इथे लेस आहे आणि इथे ग्रेटर आहे ना. इक्वेटर अँड पोल्स काय बोलतात त्याला? नॉर्थ साउथ पोल्स, राईट ना. सो दीज आर द पोल्स अँड दीज आर द इक्वेटर. माहितीये ना थोडंसं जॉग्राफी. ठीक आहे, सो ही 9.8 व्हॅल्यू रेडियस वरती डिपेंड आहे, बट रेडियस इथे आणि इथे सेम नाहीये. दॅट इज अर्थची रेडियस और रेडियस ऑफ अर्थ इज नॉट थ्रू आउट द सेम. It is quite less at poles and greater at the equator. So the value of G varies from equator to pole and again pole to equator. So we will see the variation of this value in G. Value of G. ठीक आहे, 10th ला बघितलेलं variation in the value of G. कशी कशी vary होते value? See, it can be varied using 3 parameters. First is altitude. What is this altitude? Altitude is height from the surface of the earth. Now, if this is our earth, then we are standing on the surface of the earth. ठीक आहे, आपण अप्रॉक्सिमेट केली, सायंटिस्टनी करून दिली 9.8. It is not exactly 9.8. We will see how. We are on the surface of the earth. So for V and the center of the earth, radius is R, right? जर आपण height, altitude is nothing but the height from the surface of the earth. सपोज कुठल्या सॅटेलाइट आहे, एरोप्लेन आहे किंवा कोणीतरी अजून आहे आणि ही हाईट इन्क्रीज करत आहे. So as we go up from the surface of the earth, distance between us and the center of earth changes. Am I right? आत्ताच सांगितलं. किती डिस्टन्स आहे? 6400 किलोमीटर. 10 किलोमीटर ऍड केलं doesn't matter. 20 doesn't matter. 100 किलोमीटर वरती गेलं तर it will obviously matter. So it will become 6500. Right? 1000 किलोमीटर गेलं तर obviously it will matter. So it will change by altitude. चेंज म्हणजे काय?
आयदर इट विल इन्क्रीज ऑर डिक्रीज, काहीतरी एक होणार आहे ना. चेक करा कुठला पॅरामीटर आहे हा, रेडियस. कुठे आहे, डिनॉमिनेटरला. डिनॉमिनेटर म्हणजे काय, इनवर्सली प्रपोर्शनल. सो ॲज आर इनक्रीजेस जी डिक्रीजेस. इनवर्सली प्रपोर्शनल आहे ना. सो ॲज वी गो अप व्हॅल्यू ऑफ आर विल इनक्रीज, सो व्हॅल्यू ऑफ जी विल डिक्रीज, राईट ना. आणि मग येतं वेटलेसनेस इन सॅटेलाइट. आठवतंय आपण जसं जसं वरती जाणार तसं तसं एका मुवमेंटला ग्रॅव्हिटेशन इन्फ्लुएन्स राहत नाही, देन वेट राहत नाही. वेट इज ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन. वेटचा फॉर्म्युला काय आहे, m into g. Mass is different thing and weight is different. Mass is amount of matter contained inside anything and weight is attractive force because of this mass. मग कशामुळे आहे weight? This is due to the gravitational acceleration. ठीक आहे. So see here. So as r increases, that means as we go up, the value of r will increase. As this is inversely proportional, value of g will decrease. How? By square root. I'm sorry, by squaring factor. ठीक आहे. मग एक्झाम्पल्स मध्ये बघू आपण. कळालं फर्स्ट वन. सेकंड वन बाय डेप्थ. जसं आपण वर जाऊ शकतो तसं खाली पण जाऊ शकतो. ठीक आहे. नाव से again we are standing on the surface of the earth. ठीक आहे. So as we go down and down and down, if I am standing here, actually this is not practically possible. आहे का possible? Temperature increase होत जातं. So as we go down, this distance between us and earth is decreasing, but at the same time mass of earth is also decreasing. Decrease नाही होत, but इथलं जे mass आहे हे matter करत नाही, right ना. If you are here, then only this amount of mass is responsible for the acceleration due to gravity. So r is decreasing, at the same time mass is also decreasing. Now see, mass directly proportional आहे, radius inversely proportional. r decrease होते तर g काय झाला पाहिजे, increase. m decrease होते तर g काय झाला पाहिजे, decrease. Directly proportional. I'm repeating. R decrease होते as we go down. M decrease होते as we go down. R is inversely proportional, so R is decreasing, G is increasing. M is directly proportional, so M is decreasing, G is decreasing. Now see, G decrease पण होतोय, increase पण होतोय. मग होणार काय, सेम राहणार. रिस्पॉन्सिबल कोण जास्त आहे त्याच्यावरती डिपेंड. काय वाटते कोण रिस्पॉन्सिबल जास्त असेल, डेन्सिटी मॅटर करते इथं. ठीक आहे. सो ऑब्वियसली as we go down, R is decreasing, G is also काय होईल, increase decrease, G will also decrease. So as you go down, at the center of the earth, value of small g is 0. ठीक आहे. So if this is your earth, we are here, इथे maximum असेल g. as you go up, value of g will decrease, as you go down, value of g will decrease. मग कुठे maximum value, it is on the surface of the earth. I'm repeating, the value of g is maximum on the surface of the earth. As you go down, that is on the depth, value of r will decrease, mass will also decrease, but the value of g will decrease. And at the center it is MCQ आहे ना तुम्हाला एक्सरसाइज मध्ये, 11th textbook बघा घरी जाऊ. So at the center of the earth, value of g is 0. Again as you go up, value of g will decrease. आणि एक अर्थ ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स संपला की तुमचं ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन काय असतं, 0. देन यू विल फील वेटलेसनेस, उडतो तरंगतो म्हणतो ना आपण सॅटेलाइट. सो दिस इज द रिझन. समजलं. थर्ड वन इज लॅटिट्यूड. माहितीये लॅटिट्यूड, लॅटिट्यूड इज अँगल. अँगल कुठला, इथला. आता ग्लोब नाहीये इथे, इमॅजिन करा इन 3 dimensions. दिस इज युअर अर्थ, सेंटर आहे, लाईक वॉटरमेलनचा सेंटर कसा असतो तसा. हॉरिझॉन्टल लाईन इज इक्वेटर, वर्टिकल लाईन इज पोल. सो इक्वेटर टू पोल वी आर मूव्हिंग, it will create certain angle here and this is denoted by phi and this is called as latitude. So equator la value आणि pole la value vary करते. I'll tell you afterwards. So as you move from this equator to pole, again value of g will change. आता decrease increase मी सांगते. चेंज तर होईल. कशी होईल चेंज, by
लॅटिट्यूड. दॅट इज नथिंग बट द बाय अँगल. सो हा फाय अँगल काय असतो? इट इज द अँगल मेड बाय द रेडियस वेक्टर विथ द इक्वेटर. समजलं? मॅक्सिमम कुठे असतो? पोलला. मिनिमम इक्वेटर. फायची व्हॅल्यू पोलला 90 डिग्री, इक्वेटरला 0 डिग्री. समजतंय फाय काय? फाय इज युअर लॅटिट्यूड अँगल. ठीक आहे. आता तो म्हणत होता इन्क्रीज का डिक्रीज. कसं होईल इकडे जाताना? इन्क्रीज होईल का डिक्रीज होईल? थोडासा विचार करून सांगा. 2 मिनिटं थांबते. इन्क्रीज होईल. इन्क्रीज होईल. अजून कोणाला वाटतं इन्क्रीज होईल? डिक्रीज होईल कोणाला वाटतं? डिक्रीज होईल वाटतं? ठीक आहे, त्याला वाटतं डिक्रीज. सांग इन्क्रीज कसं होईल? नाही तू सांगा डिक्रीज कसं होईल? इक्वेटरला रेडियस जास्त असतंय. हा, म्हणून इकडे इकडे गेल्यावर कमी होईल. ओके, तुझं म्हणणं काय? बरोबर आहे का त्याचं? चुकलंय त्याचं. तुझं बरोबर. सी, इक्वेटरला रेडियस जास्त असते बट इट इज इनवर्सली प्रपोर्शनल. So radius maximum, value of g is minimum. Radius minimum, value of g is maximum. So g इकडे maximum है, इथं minimum है. As you go from equator to the pole, value of g will increase. राहील लक्षात? कुठे? Decrease, decrease, decrease. ठीक है? Opinion strong ठेवा. ठीक आहे? Inversely proposed. काहीतरी बेस पाहिजे तुमच्या आन्सरला. तिथं पण जे पण तुम्ही तुक्के मारता सोपळ, काहीतरी बेस पाहिजे त्याला. थोडाफार तो कॉन्सेप्ट माहित पाहिजे. हे होतं चेंज इन द व्हॅल्यू ऑफ द स्मॉल जी. हाऊ विल इट चेंज? तुमच्याकडे फॉर्म्युलाज आहेत, या बुक मध्ये पण दिलेले आहेत. या बुक मध्ये काय काय दिलं तुमच्याकडे हे आहे ना, रेफरन्सला आहे दोघींकडे? आहे ना, पण घरी आहे, तुझ्याकडे आहे, याच्यातूनच करता तुम्ही. याच्यामध्ये काय काय दिलं? अल्टिट्यूड, हाईट इन्क्रीजेस, जी डिक्रीजेस. डेप्थ, डी इन्क्रीजेस, जी डिक्रीजेस. लॅटिट्यूड पण दिलेला आहे. इक्वेटरला थीटा, त्यांनी थीटा दिलाय, मी फाय सांगितलाय. हे असं व्हॅरी होतं पब्लिकेशन टू पब्लिकेशन. सो इक्वेटरला काय असेल फाय तुमचा किंवा थीटा? 0. पोलला 90 डिग्री. सो इथे तुमची व्हॅल्यू ऑफ जी इज मिनिमम की मॅक्सिमम? मिनिमम, बिकॉज आर इज मॅक्सिमम अँड हियर आर इज मिनिमम, सो जी इज मॅक्सिमम. त्याच्यानंतर शेप मुळे, दिस इज बिकॉज ऑफ द शेप ऑब्वियसली. ठीक आहे, याच्यामध्ये इतकंच इम्पॉर्टंट आहे. बाकी अर्थ सॅटेलाइट थिअरी आहे पूर्ण. जिओ स्टेशनरी, जिओ सिंक्रोनस ऐकलंय? नाही. ठीक आहे, सॅटेलाइट्सचे टाइप्स आहेत. ठीक आहे, पोलार सॅटेलाइट्स आणि कम्युनिकेशन सॅटेलाइट्स. सो सॅटेलाइट्स, पोलार सॅटेलाइट्स म्हणजे काय? सो इफ दिस इज युअर अर्थ आणि आपण इथे एखादा सॅटेलाइट अरेंज केलेला आहे. ठीक आहे, अर्थ कंटिन्युअसली रोटेट होतीये. हा, तो सॅटेलाइट आहे तिथेच, तो त्याची पोझिशन नाही चेंज करणार. दिस इज डिफरंट थिंग. आणि अगेन सॅटेलाइट इथे आहे, अर्थ इथे आहे आणि हा इथून त्याला एक पर्टिक्युलर पोझिशन दिली. सो अर्थ जशी जशी चेंज होईल तो सॅटेलाइट पण त्या अर्थ सोबत चेंज होणार आहे. सो हा सॅटेलाइट पर्टिक्युलर रिजन बद्दलच तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. या सॅटेलाइटचा या रिजनशी काहीही संबंध नाही. ठीक आहे, एक आहे पोलार सॅटेलाइट जे पोल टू पोल व्हॅरी करणार आहे आणि दुसरे आहेत कम्युनिकेशन. ठीक आहे, कम्युनिकेशन म्हणजे काही काही सॅटेलाइट्स असे आहेत, अर्थ इज रिव्हॉल्विंग फ्रॉम कुठे डायरेक्शन आहे? नॉट टू साऊथ. अर्थ नॉट टू साऊथ मूव्ह करते? अर्थ अशी मूव्ह करते का? लाईक हा, अर्थ अशी मूव्ह करते, नॉट टू साऊथ. देन लाईक दिस. मग ईस्ट टू वेस्ट की वेस्ट टू ईस्ट? बघा जरा शोधून काढा. ठीक आहे, व्हॉट एव्हर, ईस्ट टू वेस्ट, वेस्ट टू ईस्ट, जे काय असेल शोधून काढा. समजा इफ दिस इज युअर अर्थ. ठीक आहे, माझ्याकडे एक सॅटेलाइट आहे. सॅटेलाइटचा जर टाइम पिरियड 24 आवर्स असेल तर अर्थचा पण टाइम पिरियड तितकाच आहे. सो इथे अर्थ आणि इथे सॅटेलाइट आहे. सी, अर्थ इज मुव्हिंग, सॅटेलाइट इज मुव्हिंग, अर्थ इज मुव्हिंग, सॅटेलाइट इज मुव्हिंग. तो पर्टिक्युलर रिजनच्या समोरच आहे. सो इट विल गिव्ह यू इन्फॉर्मेशन ऑफ दॅट रिजन ओनली. ठीक आहे, त्याला म्हणतो आपण जिओ स्टेशनरी किंवा जिओ सिंक्रोनस. जिओ रिलेटेड विथ द सरफेस ऑफ द अर्थ, स्टेशनरी और सिंक्रोनस इट्स स्टेबल. सो तुम्ही एका ठिकाणाहून बघता तर तुम्हाला नेहमी स्टेबल दिसेल. यू आर मुव्हिंग विथ द अर्थ but it is also moving with the, so you can see it as a stable, synchronous or a stationary. Next आहे polar satellite. Polar satellite pole to pole move होतो. So this is your earth. ठीक आहे, this is my satellite. Earth is moving like this and satellite is moving like this. समजतंय काय होतंय?
अर्थ इज मूव्हिंग लाईक दिस अँड सॅटेलाइट इज मूव्हिंग. अर्थ 24 आवर्स मध्ये किती रोटेशन करते? एक. पोलार सॅटेलाइट किती करतो? 16. ऐकलं असेल, वाचलं असेल तर. सो अर्थ वन टाइम मूव्ह करणार आहे, हा 16 टाइम्स मूव्ह करणार आहे. त्याचा टाइम पिरियड इज समवॉट 85 मिनिट्स. कन्फर्म करा, तुमच्याकडे थिअरी आहे, व्यवस्थित वाचा. ही फक्त फास्ट मध्ये रिव्हिजन. तर काय होणार आहे, अर्थ मूव्ह करतंय आणि सॅटेलाइट मूव्ह करते, पटपट पटपट मूव्ह करणार आहे, तर प्रत्येक रिजन कव्हर. सो दिस इज युअर पोलार सॅटेलाइट. आणि कम्युनिकेशन साठी हे यूज करतात. यू हॅव जीपीएस अँड लोकेशन इन युअर फोन्स, याचा यूज आहे ते सगळं. ठीक आहे, असंच कुठून आलं, काय आलं. फिजिक्स स्टडी करताना ना एकच लक्षात ठेवा, इंटरेस्ट आला पाहिजे, नाहीतर खूप रटाळं वाटतं. फिजिक्स एवढं बोरिंग काहीच नाही असं वाटतं. आणि ऍप्लिकेशन बेस्ट केलं ना, मग कळतं की ऍक्च्युली म्हणजे इथे फॅन आहे, हे लाईट्स आहेत, कर्टन्स उडतायत, मूव्ह होत आहेत, आवाज येतोय, सगळ्यामध्ये फिजिक्स आहे. इच अँड एव्हरीथिंग इथे चालू आहे, लाईव्ह युट्यूब सगळ्यामध्ये फिजिक्स. ठीक आहे, हे फक्त तुम्हाला समजलं पाहिजे, तुम्हाला ते रिलेट करतात. इलेक्ट्रिसिटी, मॅग्नेटिझम, इलेक्ट्रोस्टॅटिक ह्यूज, खूप ह्यूज आहे. फक्त तुम्ही ते नीट केलं पाहिजे, नाही तर इलेक्ट्रोस्टॅटिक आणि इलेक्ट्रिसिटीच ऑप्शनला टाकतात. सगळ्यात जास्त वेटेज त्याला, असं नको. सो जिओ स्टेशनरी बद्दल विचारलं तर काय विचारतील? टाइम पिरियड किती आहे जिओ स्टेशनरीचा टाइम पिरियड? 24 hours, because it is moving with the earth. Then it is moving in equatorial plane, horizontal move करतो compulsory. Which geostationary or geosynchronous, both are same. Polar satellite time period is 85 minutes. ठीक है, it is moving in low altitude, height जास्त नसते. Geostationary ची height maximum असू शकते. And orbit is in north and south direction. You have given over the shortcut tricks. ठीक है, प्रोजेक्शन ऑफ सॅटेलाइट मध्ये इतकं लक्षात ठेवायचं, यू हॅव द 3 काइंड्स ऑफ वेलॉसिटीज, VH, VC आणि VE. व्हॉट इज दिस VH? आधी सांगते. हॉरिझॉन्टल वेलॉसिटी. VC इज युअर क्रिटिकल वेलॉसिटी. VE इज युअर एस्केप वेलॉसिटी. एस्केप म्हणजे कुठून तरी बाहेर पडायचं. ठीक आहे, क्रिटिकल म्हणजे कुठल्या तरी एका वेलॉसिटी पेक्षा जास्ती अमाउंट और व्हॅल्यू पाहिजे त्याची. अँड काय झालं, हॉरिझॉन्टल, VH इज युअर हॉरिझॉन्टल वेलॉसिटी. सो सपोज आपल्याकडे अगेन आय एम ड्रॉइंग द अर्थ, येऊ नाही शकत ती गोल, कधी कधी समजून घ्या. सपोज वी हॅव द इथून सॅटेलाइट, सॉरी इथून काहीतरी सॅटेलाइट लॉन्च करूया आपण. ठीक आहे, स्टार्टिंगला देणार एक पर्टिक्युलर वेलॉसिटी स्ट्रेट वरती जायला. दिस वेलॉसिटी शुड बी ग्रेटर, क्वाइट ग्रेटर, की वरती मूव्ह झालं पाहिजे. हा, इथपर्यंत असतो अर्थ ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स फॉर एक्झाम्पल. हा जर इथपर्यंतच गेला आणि थांबला तर तो इट विल रिटर्न बॅक टू द सरफेस ऑफ द. So whatever amount of velocity you are initially giving to the satellite, that must be greater than certain amount of velocity, that is known as critical velocity. So it should escape from the Earth's gravitational influence. सगळ्यात आधी कुठली velocity लागते? Escape velocity. Escape velocity चा व्हॅल्यू आहे 11.2 किलोमीटर पर सेकंड अप्रॉक्सिमेटली. तुमच्या बुक मध्ये व्हॅल्यू आहे. सो 11.2 किलोमीटर पर सेकंड ह्या वेलॉसिटीनी जर तुम्ही इथून लॉन्च केला तर तो वरती जाऊन काय करणार आहे, ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्सच्या बाहेर पडणार आहे, तरच त्याचा यूज आहे, नाहीतर तो इट विल रिटर्न बॅक टू द सरफेस ऑफ. झालं इथपर्यंत? 2 स्टेज रॉकेट सिस्टीम अँड ऑल लाईक क्लास. सो फर्स्ट स्टेजला इग्नाइट करतात, बर्न करतात, इथपर्यंत गेला, झालं का? तुम्हाला पाहिजे तर डिझायर हाईट पर्यंत तुम्ही सॅटेलाइटला नेले. ते गेल्यानंतर काय करतो आपण त्याला? हॉरिझॉन्टल, वरती नाही जायचं ना, त्याला मूव्ह करायचं, राईट, सर्क्युलर. सो त्या सॅटेलाइटला करतात हॉरिझॉन्टल. कसं? रिमोटली. ते डिटेल मध्ये बघायचं. हॉरिझॉन्टल केल्यानंतर अजून एक वेलॉसिटी देतात, त्या वेलॉसिटीला आपण म्हणतो क्रिटिकल वेलॉसिटी, किंवा त्याला आपण म्हणूया हॉरिझॉन्टल, जी आपण देतो. ठीक आहे, अँड दिस मस्ट बी ग्रेटर दॅन सर्टन वेलॉसिटी, क्रिटिकल वेलॉसिटी, नाहीतर तो तिथून मूव्ह नाही. असे 3 टाइप्सचे वेलॉसिटीज असतात. आपल्याला फक्त प्रोजेक्शनचा शेप इम्पॉर्टंट आहे. सो इथे दिलेलं आहे पॉइंट ऑफ प्रोजेक्शन मध्ये, नंतर बुक मध्ये घरी जाऊन एकदा बघा तुम्ही. First, when VH is greater than VC, you have certain amount of critical velocity, आणि critical velocity पेक्षा तुम्ही दिलेली horizontal velocity जास्त असेल तर तो इलिप्स मध्ये मूव्ह करणार आहे. आता इलिप्स मध्ये मूव्ह करताना सर्कलला जसा एक सेंटर आहे तसा इलिप्सला सेंटर नसतं. ऍट सच 2 आपण फोकाय और फोसाय कन्सिडर करतो, माहितीये ना? इलिप्स, इलिप्स, सेमी मेजर ऍक्सिस, सेमी मायनर ऍक्सिस, देन फोकाय आर देअर, 2 असतात ना ऍज. मग ते नेल लावून, थ्रेड लावून इलिप्स ड्रॉ करतात, हे सगळं माहितीये का?
ठीक आहे, नंतर डिस्कस करू आपण निवांत मध्ये. आता सध्या एवढं ऐकून घ्या. सो व्हेनेवर VH इज ग्रेटर दॅन VC, तुमचा शेप कुठला असेल तर इलिप्स असेल. सेकंड इज व्हेन VH, हे इम्पॉर्टंट आहे, VH इज इक्वल टू VC. जेवढी अमाऊंट ऑफ क्रिटिकल वेलॉसिटी आहे तितकीच जर तुम्ही हॉरिझॉन्टल दिली, इथल्या वेलॉसिटी बद्दल चाललंय, इथल्या नाही, प्रोजेक्शन केलंय, इट इज बियॉन्ड द ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स, बाहेर पडलेला आहे. हॉरिझॉन्टल वेलॉसिटी क्रिटिकल वेलॉसिटी पेक्षा क्रिटिकल वेलॉसिटी इतकी असेल तर तो सर्क्युलर मूव्ह करणार आहे अर्थचा, आणि आपल्याला तसंच पाहिजे, राईट ना. अगेन ग्रेटर झालं, इक्वल टू झालं. इफ इट इज लेस देन अगेन इट विल ट्रेस इलिप्स. फक्त मगाशी अर्थ इलिप्सच्या या सेंटरला होता, आता अर्थ इलिप्सच्या दुसऱ्या सेंटरला. ठीक आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त जर तुमची एस्केप वेलॉसिटी असेल तर इट विल एस्केप फ्रॉम द ऑर्बिट, तो कुठेतरी दुसरीकडे. असं तुमच्याकडे पूर्ण प्रोजेक्शन ऑफ सॅटेलाइट दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्राफ्स. हा, कॉम्पिटेटिव्ह मध्ये त्या ग्राफला एक भरपूर इम्पॉर्टन्स आहे. तुम्हाला पूर्ण पेपरमध्ये 1 ते 2 ग्राफ नक्की दिसतात. ग्राफ कसे असतात? मोशन, ऍक्सलरेशन, वेलॉसिटी याचे ग्राफ असतात. कॉन्स्टंट आहे का, ऍक्सलरेटेड मोशन आहे का, डिसिलरेटेड मोशन आहे का, डिपेंड्स. आता याचा टॉपिक निघाला तर याचे ग्राफ सांगते. सो तुम्हाला दिलेलं एनर्जी असोसिएटेड विथ द सॅटेलाइट. सॅटेलाइट जेव्हा तुम्ही लॉन्च करता त्याच्याशी रिलेटेड एनर्जीज दिले. फॉर्म्युलाज फक्त बघून ठेवा, त्याचे रिलेशन्स इम्पॉर्टंट आहे. सो कायनेटिक एनर्जी इज GMM अपॉन 2R. तुम्हाला हे सगळं तुमच्या बुक मध्ये भेटेल. ठीक आहे. सो इट इज GMM अपॉन 2R. कॅपिटल G इज कॉन्स्टंट, कॅपिटल M मास ऑफ अर्थ, स्मॉल m मास ऑफ ऑब्जेक्ट, हियर इट इज सॅटेलाइट. 2 इज कॉन्स्टंट, स्मॉल r लिहिला मी, कॅपिटल R नाही. का बरं? कॅपिटल R म्हणजे रेडियस ऑफ अर्थ आहे ना. Then you will have satellite close to the surface of Earth. But in this case, my satellite is not close to the surface of the Earth. It is quite above the surface of the Earth. So the small r is capital R plus h, where r is radius of Earth and h is height of satellite from the surface of the Earth. So the formula is GMM upon R. Getting? Next, potential energy. So potential energy is minus GMM upon R. Why is this minus? Minus because your satellite is bound to the surface of the Earth and you have to apply this amount of energy to separate it from the gravitational influence. म्हणून the negative sign. ठीक आहे, त्याचं सिग्निफिकन्स. Then total energy. Total energy काय असते? Addition will be KE plus P, this GMM upon 2R minus GMM upon R. ऍडिशन होती पण सबट्रॅक्शन जाईल. इथं 2 आहे तर मी तर 2 ने मल्टिप्लाय केला. GMM minus 2GMM minus GMM upon 2R. This is your total energy. You don't have to remember. You can calculate. किती सेकंड्स लागले? 4 to 5. है ना? माझा लर्निंग वरती कधीच फोकस नसतो, अंडरस्टँडिंग वरती फोकस पाहिजे. म्हणजे तुम्ही डिफरन्सिएशनचे फॉर्म्युला पाठ करण्यापेक्षा लक्षात ठेवा ना, किंवा कसे येतात ट्रिक्स छोटे छोटे पाहिजे. पाठांतर करत बसले ना, फॉर्म्युला नाही आठवला की ब्लॅक, आणि नाहीच आठवत, फोबिया घेऊन जातात कोण. असं नका करू. ठीक आहे. जर वाटतंय ना क्रिटिकल कॉम्प्लिकेटेड आहे, कसा आला बघायचा, पटकन सॉल्व्ह करता येत असेल तर तिथं करायचं, भरपूर टाइम असतो. फिजिक्सला तर असतो. काय सांगत होते मी? टोटल एनर्जी इज मायनस GMM अपॉन 2R. नेक्स्ट इज बाइंडिंग एनर्जी. बाइंडिंग एनर्जी काय असते? टोटल एनर्जीच असते सॅटेलाइटची, बट नेगेटिव्ह मध्ये. दिस इज टोटल एनर्जी ऑफ सॅटेलाइट इटसेल्फ. सॅटेलाइट कडे एवढी एनर्जी आहे, मला जर त्याला रिमूव्ह करायचं असेल तर त्याच्या एवढी एनर्जी मला लावावी लागेल. जर त्याच्याकडे एवढी एनर्जी तर मला किती लावावी लागेल? प्लस GMM अपॉन, राईट ना. त्याची नेगेटिव्ह म्हणजे डायरेक्शन त्याच्याकडे, मला त्याला सेपरेट करायचं, डायरेक्शन चेंज म्हणजे साइन चेंज. सो दिस इज KE PE TE BE. आणि तुम्हाला विचारतात रिलेशन, T is equal to 2 times KE, P is equal to minus of KE. हे लक्षात राहायला पाहिजे. त्याच्यासाठी 4 फॉर्म्युला माहित आहे. 4 नका लक्षात ठेवू, 2च. T कशी काढतात? ऍडिशन करून. B कशी काढतात? मायनस ऑफ T. सिंपल आहे ना. 4 फॉर्म्युलाच नाही, 2च लागतात. आता व्हॅरी कसे करतात हे सगळे? सगळेचे सगळे, ऑल दिस GMM2 सगळं कॉन्स्टंट आहे, चेंज नाही होत. चेंज काय होतं? R चेंज होतो ना. सो ऑल दिस KE PE TE अँड BE दे आर इनवर्सली प्रपोर्शनल टू डिस्टन्स. सो या सगळ्यांचे ग्राफ कसे येतात? डिक्रीजिंग.
with respect to the distance, that is r. समजलं energies बद्दल. These are energies associated with the satellite. तुम्हाला इथे पण एक खूप चांगला चार्ट दिलेला आहे. कशासाठी दिलेला आहे? आता इथे मी लिहिलेलं आहे स्मॉल आर. व्हॉट इज द स्मॉल आर? स्मॉल आर इज डिस्टन्स बिटवीन सॅटेलाइट अँड अर्थ. आत्ता इथे सॅटेलाइट अँड सेंटर ऑफ द अर्थ. ठीक आहे. So small r is nothing but this r plus h. If your satellite is very close to the surface of earth, then h you can neglect it. 10 kilometer, 5 kilometer असेल तर you can neglect it. So this formula will become gmm upon 2 into capital R. समजतंय? बस तेच दिलेलं आहे त्या चार्ट मध्ये. ग्रॅव्हिटेशन मध्ये कॉन्सेप्ट किंवा थिअरी काय असेल तर ती सॅटेलाइट आणि प्रोजेक्शन ऑफ सॅटेलाइट आहे. बाकी काहीही थिअरी नाही. केई पीई बीई टीई एस्केप वेलोसिटी, हॉरिझॉन्टल वेलोसिटी, क्रिटिकल वेलोसिटी, यू शुड नो. एक टॉपिक राहिला छोटासा, केपलर्स लॉज. सो दिस न्यूटन और लॉज ऑफ मोशन और न्यूटन्स लॉज ऑफ मोशन टेल्स यू अबाउट मोशन ऑफ ऑब्जेक्ट्स. ऑब्जेक्ट्स मूव्ह होतात तर कुठली पण ऑब्जेक्ट असेल, लिव्हिंग, नॉन लिव्हिंग, एव्हरीथिंग ऑन द सरफेस. जसं तुम्ही इथलं स्टडी करताय अबाउट द ऑब्जेक्ट्स, तसं सोलार सिस्टीम मध्ये और स्पेस मध्ये पण काही थिंग्स प्रेझेंट आहेत ना, लाईक प्लॅनेट्स, स्टार्स वगैरे बद्दल इतकं डिटेल मध्ये. सो प्लॅनेट्स ऑल्सो मूव्ह. मग या प्लॅनेटच्या मोशन बद्दल कोणी स्टडी केला इज द केपलर. सो केपलरचे जे आहेत दॅट इज नथिंग बट द लॉज ऑफ मोशन, बट दोज आर कॉल्ड एज प्लॅनेटरी लॉज ऑफ मोशन. सो न्यूटननी सांगितलं लॉज ऑफ मोशन ऑफ ऑब्जेक्ट्स आणि केपलरनी सांगितलं लॉज ऑफ मोशन ऑफ प्लॅनेट्स, म्हणून त्याला म्हणायचं प्लॅनेटरी मोशन. न्यूटननी किती लॉ सांगितले? 3. केपलरनी किती सांगितले? 3. पहिला लॉ काय सांगितला? मराठी सांगा, सिंपल लँग्वेज मध्ये, तिथे तुम्हाला कोणी वायवा घेणार नाही. अंडरस्टँडिंग पाहिजे. फर्स्ट लॉ काय होता? प्लॅनेट्स मूव्ह अराउंड द सन इन विच शेप? elliptical with sun at one of the foci, whatever the pronunciation is. ठीक आहे. म्हणजे काय? इफ दिस इज युअर एलिप्स, इथे तुमचे प्लॅनेट्स इथे मूव्ह होत असतात. फॉर एक्झाम्पल मी आता असं कन्सिडर करते, इथे आहे सन, हा, आणि अर्थ मूव्ह होती आपली. ओके, अर्थ कशी मूव्ह होतात? एलिप्स, राईट ना. मग हा सन इथून कधी जवळ असतो, कधी लांब असतो. इथून तो जवळ आहे, इथून तो लांब आहे. ठीक आहे. सो दिस इज युअर इलिप्टिकल मोशन और इलिप्टिकल शेप. दिस इज युअर फर्स्ट लॉ. सेकंड लॉ इज केपलर्स लॉज घ्यायचे टॉपिक. सेकंड लॉ इज आठवा तोपर्यंत. Second law, it is about the sweeping of the area. It sweeps out areas. असं काहीतरी आहे. हा हा, काय लॉ सांगतोय? Thank you.
सी इथे सन आहे, लाईक दिस. इथे सन आहे आणि इथे अर्थ आहे. ठीक आहे, अर्थ इज कंटिन्युअसली मूव्हिंग इन इलिप्टिकल शेप. ठीक आहे, सो द स्टेटमेंट इज लाईन जॉइनिंग द सन अँड द अर्थ स्विप्स आउट इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. ठीक आहे, असं स्टेटमेंट आहे. आता मी ते समजून जा. समजा इथे सांगितले तुम्हाला अर्थ सन. ठीक आहे, इकडे एक लाईन जॉईन केली, इकडे एक लाईन जॉईन केली आणि इथे दोन लाईन जॉईन केल्या. अर्थ इथे पण येऊ शकते ना, उलट केलं सन अर्थ अर्थ. वी आर कन्सिडरिंग टाइम पिरियड ऑफ 1 मिनिट ओनली. इथे जेव्हा अर्थ असेल तेव्हा 1 मिनिट मध्ये इथे पोहोचते, कारण सनच्या खूप जवळ आहे. जेव्हा इकडे झाला ना तेव्हा 1 मिनिट मध्ये फक्त इथे पोहोचते. सो टाइम पिरियड इज सेम फॉर बोथ. सो दिस होल एरिया हियर and here, both these areas are same. Now see, line joining sun and the earth sweeps out equal areas in equal interval of time. हे तुम्हाला vary होताना दिसू शकतं, but this area and this area are same. This is your second law of area, law of equal areas you can say, and first is law of orbit. And the third one is mathematical statement. T square is proportional to r cube. T is time period. कोणाचा? अर्थ. अर्थ मूव होती है ना, सो स्क्वेअर ऑफ टाइम पीरियड ऑफ अर्थ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू क्यूब ऑफ रेडियस. कुणाची? रेडियस इलिप्सची. किती रेडियस इलिप्सची? सिंगल असते का? नाही, दोन रेडियस आहेत, एक मोठी आणि एक लहान. मग आपण पूर्ण रेडियस नाही कन्सिडर करत, आपण अर्ध कन्सिडर सॉरी रेडियस कन्सिडर करतो, डायमीटर नाही कन्सिडर करत. मोठ्या रेडियस आपण म्हणतो सेमी मेजर ऍक्सिस आणि लहानला म्हणतो सेमी मायनर ऍक्सिस. ठीक आहे, सो द स्टेटमेंट इज आर कुठला घ्यायचा? स्क्वेअर ऑफ टाइम पिरियड ऑफ अर्थ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू क्यूब ऑफ सेमी मेजर ऍक्सिस, किंवा तुम्ही त्याचा सेमी मेजर सेमी मायनर जे दिलेला असेल तो ऍक्सिस त्याचा क्यूब घ्यायचा. ठीक आहे, सो दिस इज युअर मॅथमॅटिकल स्टेटमेंट. टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब. हे तुमचे आहेत प्लॅनेटरी मोशन. ठीक आहे, त्याचे लॉज जे की केपलरने दिले. आता ग्रॅव्हिटेशनचे न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना फॉर्म्युला समोर ठेवून मॅक्सिमम सॉल्व्ह करायचा ट्राय करा. आता टाइम ठीक आहे, घेऊया थोड्याशा. फॉर्म्युलाची लिस्ट करा तुम्ही तुमच्याकडे. पेन्सिल आहे? थिअरी क्वेश्चन्स विचारते ओरली, सांगा मला आधी. फर्स्ट आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट कॅरेक्टरिस्टिक ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ठीक आहे, स्टेटमेंट ऐका. ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज ऑलवेज अट्रॅक्टिव्ह. नॉट म्हटलं या, तो नॉट कडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. फर्स्ट, ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज ऑलवेज अट्रॅक्टिव्ह. अट्रॅक्टिव्ह आहे की रिपल्सिव्ह आहे? ऑलवेज अट्रॅक्टिव्ह. अट्रॅक्टिव्ह आहे ना. नेक्स्ट, ग्रॅव्हिटेशनल फोर्स डज नॉट डिपेंड ऑन इंटरव्हेनिंग मीडियम. मीडियम वरती डिपेंड नाहीये, इट इज डिपेंडंट ऑन मीडियम. ठीक आहे, मीडियम वरती डिपेंड आहे. डेन्सिटी मॅटर करते ना, मगाशी पाहिलेलं ना, जसं डेप्थला जाणार तसं मासचं कॉन्ट्रीब्युशन कमी होणार. नेक्स्ट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ वीक फोर्स. वीक आहे का? स्ट्रॉंगली अट्रॅक्ट करते ना ऑब्जेक्ट्सला. लास्ट वन ऑब्विसली ग्रॅव्हिटेशनल फोर्स हॅज अ फायनाइट रेंज. इट हॅज इनफायनाइट रेंज, भरपूर मोठी रेंज आहे. ठीक आहे, सो ग्रॅव्हिटेशनल फोर्सचे कॅरेक्टरिस्टिक्स भेटतात इथे चार. फर्स्ट, इट इज ऑलवेज अट्रॅक्टिव्ह. सेकंड, इट्स रेंज इज इनफायनाइट. थर्ड, it is dependent on the medium, and the fourth one is it is a
strong force. Next आहे the tidal waves in the sea are primarily due to gravitational effect of sea मधले tidal waves. Earth on the sea, sun on the earth, effect of earth on sea, effect of sun on earth, effect of earth on moon and effect of moon on earth. पहिलं तर टायडल वेव्स मूनशी रिलेटेड फर्स्ट थिंग. ठीक आहे. आता इथं मून दोन ऑप्शन्स. अर्थचा इफेक्ट मून वरती पडणार का मूनचा इफेक्ट अर्थ वरती पडणार? ऑब्वियसली मूनचा इफेक्ट अर्थ वरती पडणार. सो टायडल वेव्स आर ड्यू टू इफेक्ट ऑफ मून ऑन द अर्थ. थिअरॉटिकल स्टेटमेंट्स पण इम्पॉर्टंट. अजून which of the following represent the Newton's law of universal gravitation correctly? सांगा मला फॉर्म्युला युनिव्हर्सल लॉ. न्यूटन्स फॉर्म्युला समोर लिहिला ना. फॉर्म्युला काय युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन लिहिला नाही तू कुठेतरी. Gm1 m2 डिवायडेड बाय r स्क्वेअर. आणि जर त्यांनी वेक्टर विचारला तर फक्त r नी वेक्टर दाखवून द्यायचा. r कॅप युनिट वेक्टर r बार r कॅप. आता डिपेंड तिथे काय प्रेझेंट आहे त्याच्यावरती. ठीक आहे. पण जर r बार नी मल्टिप्लाय करता तर खाली r क्यूब आला पाहिजे. बिकॉज r बार इज मॉड ऑफ r इंटू r कॅप. राईट. मॅग्निट्यूड इंटू द डायरेक्शन. नेक्स्ट क्वेश्चन आहे. If the distance between the sun and the earth is increased by 3 times, distance is increased by 3 times, then attraction between two will आधी तर सांगा increase होईल decrease होईल काय होईल का सेम राहील. I'm repeating. If distance between sun and earth is increased by 3 times, sun आणि earth मधला distance increase केलं तर attraction काय होईल? increase decrease का कॉन्स्टंट ते सांगा आधी. विचार करून सांगा. सन आणि अर्थ मधला डिस्टन्स मी 3 टाइम्स इन्क्रीज केला. डिक्रीज होईल की इन्क्रीज होईल? डिक्रीज होईल ऍटलिस्ट. आता ऑप्शन्स बघा. रिमेन कॉन्स्टंट एलिमिनेट झाला. डिक्रीज बाय 63%, डिक्रीज बाय 83%, डिक्रीज बाय 89%. पर्सेंटने काढायचं. नाव सी आर फॉर्म्युला काय? G इज इक्वल टू GM अपॉन R स्क्वेअर. आता नवीन R काय झाला? GM अपॉन न्यू R इज 3 times the original R whole square. That is equal to GM upon 9R square. Right? So हा तुमचा ओरिजिनल होता. कितीने डिक्रीज होत आहे? 1/9. राईट ना? 1/9. पर्सेंट मध्ये असेल तर त्याला पर्सेंट मध्ये कन्वर्ट करू शकतो. काही इशू. पर्सेंट मध्ये मोस्टली विचार. त्याच्यानंतर द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन सिंपल ओरली सांगू शकता. The force of gravitation between two bodies of mass 1 kg each separated by distance of 1 meter in vacuum. Bodies आहेत दोन ज्यांचा मास आहे 1 kg each. डिस्टन्स आहे 1 मीटर व्हॅक्यूम मध्ये. म्हणजे तुम्हाला मीडियम दुसरा कुठला दिलेला नाही. व्हॅक्यूम एअर यू कॅन कन्सिडर. फोर्स किती असेल? फॉर्म्युला ठीक आहे. कॅपिटल एम इज 1 kg, small m is 1 kg, distance is 1 meter. 1 into 1, 1, 1 square, 1, 1 upon 1,
1. काय राहिला? फोर्स कॅपिटल जी होती. काय कॅपिटल जी ची व्हॅल्यू? 67 into 10 raised to minus 11. Now listen the options. 6.67 into 10 raised to minus 1, 6.67 into 10 raised to minus 11, 6.67 into 10 raised to minus 21, 6.67 into 10 raised to minus 10. So power वरती आन्सर आहे फक्त, सॉल्व करायचंच नाही. -11 यू मस्ट नो. कधी कधी त्या 1 ला 11 बघतात आणि तो 1 पहिलाच ऑप्शन असतो, मार्क करतात आणि येतात, असं करू. त्याच्यानंतर टू बॉडीज ऑफ मासेस m and 2m are kept at distance r apart from each other, then the value of g varies as. masses आहेत m आणि 2m, distance आहे r, force करा कॅल्क्युलेट रफली. एक मिनिट. काय बोलला? नाव सी इट इज 2m स्क्वेअर बाय काय बोलला r. ठीक आहे, अजून काही वाटतंय तुम्हाला आन्सर्स? मी क्वेश्चन रिपीट करते, नीट ऐका. Two bodies of masses m and 2m are kept at distance r apart from each other. Then the value of capital G varies as. Capital G value. नाही, फोर्स दिलेलाच नाही. कॅपिटल जी ची व्हॅल्यू युनिव्हर्सल कॉन्स्टंट आहे, कशावरच डिपेंड नसते. क्लासिकल थिंकिंग इट इज. ओके, सो इट varies as r raised to 0. ऑप्शन्स काय आहेत? r स्क्वेअर, r raised to 4, r raised to -2, r raised to 0. काहीही फरक पडत नाही. दिस इज युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. CGS unit of universal gravitational constant is. CGS unit कोणाचा? कॅपिटल जी चा. युनिट कुठे लिहिलंय शोधा आधी. तिथं न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. सांगा आता सीजीएस युनिट. न्यूटनचा फोर्सचा सीजीएस डाइन. मीटर सेंटीमीटर, केजी ग्रॅम, केजी आणि मीटर. सो इट इज डाइन सेंटीमीटर स्क्वेअर पर ग्रॅम स्क्वेअर. ओके, सीजीएस युनिट माहित पाहिजे. नेक्स्ट, which of the following is the SI unit of universal gravitational constant? डायरेक्ट सांगा आता, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचा SI युनिट दिलं ना समोर. न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इन MK सिस्टम इज ऑफ द ऑर्डर ऑफ. ऑर्डर कॅपिटल जी ची. कॅपिटल जी ची ऑर्डर काय? 10 raised to power minus. हे पण माहित नसता. ऑप्शन्स -11, -13, -24, -19. युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट हॅज अ डायमेन्शन. अजून एक टॉपिक सांगायचं राहिला अबाउट फिजिक्स. ते जे आहे ना युनिट्स अँड मेजरमेंट 11th स्टँडर्ड, त्याच्यामधून येतात हे डायमेन्शन्स. डायमेन्शन टॉपिक त्याच्यातला आहे, पण डायमेन्शन कशाचे पण येतात. म्हणजे एलसी ऑसिलेशन पासून स्टार्ट करू आपण, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, त्या एलसी पासून इम्पिडन्स पासून ते ग्रॅव्हिटेशन पर्यंत कशाचे डायमेन्शन्स विचारतात. सो हे तर बुक आहेच, असं कुठलंही एक रेफरन्स बुक घ्यायचं, युनिट्स अँड मेजरमेंट्स वाला टॉपिक काढायचा, त्याच्यामध्ये मस्त मोठी लिस्ट दिलेली असते, ती लिस्ट चेक करायची. त्याच्यापेक्षा चांगलं ज्यांचं लर्न होतं त्यांनी ते पाठ करून जायचं, ज्यांचं होत नाही त्यांनी फॉर्म्युलाज लक्षात ठेवायचे. इथे पण फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. जीचे डायमेन्शन्स काढायचे ना तुम्हाला, जीचा फॉर्म्युला काय येणार? जास्त भरलं असं होतं ना, एफ इज इक्वल टू हाईट आहे GMM अपॉन R स्क्वेअर. सो G इज इक्वल टू FR स्क्वेअर अपॉन MM.
आता मी युनिट लिहिते, मी व्यवस्थित डायमेन्शन्स काढून देते, नंतर तुम्ही शिकायचं कसं काढायचं. फोर्सचा फॉर्म्युला सांगा. मास इंटू ऍक्सिलरेशन. हा, आर इज डिस्टन्स, मीटरचं स्क्वेअर डिवायडेड बाय मास, मास केजीचं स्क्वेअर. राईट, इथं काय आहे मास, इट इज इन केजी. ऍक्सिलरेशनचं युनिट मीटर पर सेकंड स्क्वेअर. राईट ना, मीटर पर सेकंड स्क्वेअर इंटू इथे काय मीटर स्क्वेअर. समजतंय का काय चालतं? इथपर्यंत समजलं. फोर्सचा फॉर्म्युला, फोर्सचं युनिट पाहिजे का कोणाला? न्यूटन नाही पाहिजे केजी मध्ये डायमेन्शन साठी नाही ना. फॉर्म्युला फोर्स इज मास इंटू एक्सेलरेशन. आर स्क्वेअर म्हणजे डिस्टन्स आहे, मीटरचा स्क्वेअर डायमेन्शन काढायचे तुम्हाला. एम एम इज मास, केजी इंटू केजी, केजी स्क्वेअर. मासचं युनिट केजी, एक्सेलरेशन इज मीटर पर सेकंड स्क्वेअर. राईट, इथे काय मीटर स्क्वेअर ऍज इट इज, इथे काय राहिला केजी स्क्वेअर. नाव सी, एक एक केजी गेला. मीटर इंटू मीटर स्क्वेअर, मीटर क्यूब अपॉन सेकंड स्क्वेअर इंटू केज. आता लिहिते एल एम टी. लेंथ कुठे आहे? इथं आहे, रेस टू 3. मास कुठे आहे? इथं आहे, रेस टू -1. टाइम कुठे आहे? इथं आहे, रेस टू. काही गरज नाही पाठ करायची, फॉर्म्युलाच नाही पाहिजे. ठीक आहे, असे बेसिक याच्यातले क्वेश्चन्स करा, न्यूमरिकल सॉल्व्ह करायचा ट्राय करा. आज फर्स्ट डे होता म्हणून एक तास घेतलाय, हळूहळू एक्सटेंड करते. ठीक आहे, मॅथ्स ऍटलीस्ट झालं पाहिजे सॉल्व्ह. टायमिंग वगैरे सर तुम्हाला सांगते. हे तुझे आहेत ना दोन्ही? याच्यातच पेन्सिल काहीतरी आहे, चेक कर. आणि सॉल्व्ह करून आणत चला.